स्टार्टअपसाठीच काम करते आणि त्याचंच आम्ही जिल्हा स्तरावर आम्ही प्रतिनिधित्व करतो. नमस्कार सर्वांना, मी अभिजित आlte. सरांनी स्पेशली मला इन्व्हाइट केलं या कार्यक्रमासाठी. मी जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी आहे आणि यापूर्वी मी जवळपास 5 वर्ष जिल्हा ITIला प्राचार्य होतो आणि सरांबरोबर खूप क्लोजली आमचं रिलेशन राहिलेलं आहे. सर स्वतः आमच्या IMCचे चेअरमन होते आणि या मागच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये ITI म्हटलं तर एकदम बेसिक युनिट आहे, म्हणजे स्किल इम्पार्ट करण्यासाठी सर्वात बेसिक युनिट म्हणजे आज आपल्या सोसायटीमध्ये आहे ते ITI. एकदम कमी वयामध्ये मुलं आमच्याकडे इंट्रोड्यूस होतात स्किल रिलेटेड त्यांच्या कौशल्य वाढवण्यासाठी. तर आम्ही त्याच ठिकाणी सरांच्या सहयोगाने काही इंडस्ट्रीज आहेत, आता ड्युअल सिस्टीम ऑफ ट्रेनिंग अशा भरपूर साऱ्या योजना आल्या आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या. तर त्याच्या अनुषंगाने या विद्यार्थ्यांना आजच इनोव्हेशनच्या संदर्भामध्ये छोटे मोठे धडे देणं, त्यांना इंडस्ट्रीमध्ये इंट्रोड्यूस करणं, जे ॲडव्हान्स मशिनरी किंवा टेक्नॉलॉजी आहे त्यांच्या संदर्भामध्ये त्यांना नवीन ज्ञान उपलब्ध करून देणं. तर यासाठी आम्ही इकॉलॉजीमध्ये म्हणजे सरांसाठी किंवा मॅजिकसाठी इनोव्हेशनसाठी जे इकॉलॉजीमध्ये जे रॉ मटेरियल आहे ते आम्ही उपलब्ध करून देतो आणि शासनाच्या भरपूर साऱ्या स्कीम्स आम्ही फायदा मिळतो. धन्यवाद. मी मुकुंद भोगले, मी मॅजिकचा डायरेक्टर आहे. तुम्हाला माहिती आहे की मॅजिक आज लीडिंग इन्क्युबेटर आहे आपल्या रिजनमधला. भारतातही किंवा महाराष्ट्र स्टेटमध्ये देखील जे लीडिंग स्टार्टअप्स इन्क्युबेटर्स आहेत त्यापैकी एक गणला जातो. मॅजिक बेसिकली एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स, इंडस्ट्री, गव्हर्नमेंट एजन्सीज आणि एंटरप्रेन्योर्स या सगळ्यांना एकत्र आणून एक इकोसिस्टीम, नर्चरिंग इकोसिस्टीम तयार करण्याचा प्रयत्न करते, ज्याच्यात एंटरप्रेन्योर्सना करेक्ट मेंटॉरिंग मिळेल, गायडन्स मिळेल, इन्व्हेस्टमेंट्सही आम्ही अरेंज करण्यासाठी मदत करतो. गव्हर्नमेंटतर्फे जे सीड फंड्स किंवा हे दिले जातात त्याचे डिस्बर्समेंट आम्ही करतो आणि वेगवेगळ्या स्तरावरती मॅजिकच्या कामाबद्दल रिकग्निशन गव्हर्नमेंट एजन्सीजनी किंवा इव्हन प्रायव्हेट ऑर्गनायझेशन्सनी दिलेलं आहे. नमस्कार सर्वांना, मी दिलीप वानखेडे, गव्हर्नमेंट ITIला वाईस प्रिन्सिपल म्हणून काम करतो आणि आताच माझे वरिष्ठ अधिकारी अल्टे साहेबांनी सांगितलं की ITIमध्ये आम्ही मुलं घडवतो आणि त्यांना एक छोटंसं सीड देतो इन्क्युबेशनसाठी. त्यासोबतच मॅजिकचा आमचा MOU झालेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न करतो की ते लवकरात लवकर त्यांनी स्टार्टअप चालू करावेत आणि काही स्टार्टअप तसे सुरूही होतात. थँक्यू. नमस्कार, मी डॉक्टर संतोष भोसले, मी डायरेक्टर आहे ग्रामोद्योगिक शिक्षण मंडळमध्ये MIT ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सला. आणि स्किल रिलेटेड बरेच इनिशिएटिव्ज आमच्याकडे चालू आहेत. वराडे साहेबांच्या डिपार्टमेंटबरोबर पण रिसेंटली आम्ही काम करतो आहोत आणि माझ्यासोबत प्राचार्य सर पण आहेत. मी डॉक्टर निलेश पाटील, मी डायरेक्टर आहे महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीला आणि आम्ही बऱ्याच वर्षापासून CMI आणि रिसेंटली मॅजिकबरोबर कनेक्टेड आहोत. आमचा प्रयत्न असा असतो की आमच्या विद्यार्थ्यांचे जे इनोव्हेटिव्ह आयडियाज आहेत किंवा अवेअरनेस आहे, स्पेशली अवेअरनेस या भागात थोडा कमी होता. मॅजिक आल्यानंतर स्वतःचं स्टार्टअप असावं किंवा स्वतःचं बिझनेस असावं हे नंतरच्या कालावधीमध्ये थोडा अवेअरनेस वाढत गेला. तर याचा फायदा विद्यार्थ्यांना कसा देता येईल आणि त्यांना ह्या दिशेने त्यांना कसं डायव्हर्ट करता येईल ह्यावर आम्ही आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये काम करतो. तसंच मॅजिकचंही आम्हाला याचं सहकार्य असं आहे की अवेअरनेससाठी मॅजिक सेशन्स घेतो, त्याच्यात विद्यार्थी इन्व्हॉल्व होतात. इन ॲडिशन काही प्रोजेक्ट्स पण आमचे याच्यामध्ये क्षमता आहे की ते नंतर बिझनेस होऊ शकतात, त्यांना सपोर्ट देखील थ्रू मॅजिक सगळ्यांना. मी संतोष बोर्डे, व्यवस्थापकीय संपादक उद्योजक मासिक MCD आणि उद्योजक मासिकामध्ये गेल्या 1990 पासून कार्यरत आहे. सरांच्या मार्गदर्शनाखाली कैलासवासी नानासाहेब भोगले उद्योजकी वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन जवळपास 10 ते 15 वर्ष चाललं होतं आणि नंतरच्या काळामध्ये मग काही कारणास्तव मग ते आम्ही नंतर थांबवलं. सरांचा आणि आमचा संबंध गर्दे सर आणि भोगले सरांचा 90 पासूनच्या ह्याच्यापासून आहे आणि त्यांचं नेहमीच MCDला पण सहकार्य असते. माझी अशी विनंती राहील की ह्या माध्यमातून मॅजिकच्या माध्यमातून जे काही कार्य होतं आहे
ते उद्योजक मासिकातून आम्ही प्रसिद्ध करायचा प्रयत्न करतो आणि दरवेळेस करतोय. यापुढेही आपले जे काही नाविन्यपूर्ण उपक्रम आणि ह्या क्षेत्रामध्ये उद्योजकी क्षेत्रामध्ये जे काही घडामोडी असतील त्याच्यावर आधारित आपले वार्ता ज्या काय असतील त्या आम्ही प्रसिद्ध करायचा प्रयत्न करतो. धन्यवाद. नमस्कार, मी डॉक्टर अभिराम दले, प्रशासकीय अधिकारी आणि मालमत्ता विभाग प्रमुख आणि विशेष प्रकल्प MCD मुख्यालयामध्ये मी काम बघतो राज्याचं. आणि CMI आणि मॅजिकचा आमचा संबंध शेजारी तर आहोतच, आम्ही सख्खे शेजारी, जुना संबंध आहे. स्थापनेपासून 88 पासून MCD कार्यरत आहे. CMIच्या स्थापनेपासून MCDचं नातं, जसं माझे सहकारी आत्ताच भोगले साहेबांचा उल्लेख झाला, तर जिथं आमचा या इकोसिस्टीममध्ये जिथं आमचा रोल प्रशिक्षणाचा संपतो किंवा जिथं जो स्टॉप आम्ही घेतो तिथून खऱ्या अर्थानं मॅजिकचा रोल सुरू होतो. म्हणजे कन्सल्टन्सी असेल, इन्क्युबेशन असेल, तो पार्ट आम्ही पण करतो. पण ट्रेनिंगमध्ये इंडिव्हिज्युअल कन्सल्टन्सी किंवा इंडिव्हिज्युअल ज्याला आपण म्हणू की इकोसिस्टीममध्ये इन्क्युबेशन, ते करण्यासाठी तेवढी मॅनपॉवर, तेवढी इन्फ्रास्ट्रक्चर एवढं देण्यासाठी तेवढी आम्ही मॅन्डेट कॉस्ट तेवढी त्याला देऊ शकत नाही. करतो ज्या ठिकाणी स्पॉन्सरिंग एजन्सीचं काम असेल. पण प्रामुख्याने या सिस्टीममध्ये समाजातल्या अनेक वर्गांसाठी निरनिराळे फर्स्ट जनरेशन एक्झिस्टिंग एंटरप्रेन्योर्स याच्याकरता ट्रेनिंग प्रोग्राम्स, शॉर्ट टर्म ड्युरेशन, क्रॅश कोर्सेस. आणि आता वर्हडे साहेबांनी उल्लेख आत्ताच केला की स्किलिंग, म्हणजे आता सध्या जो सगळा जमाना, सगळा म्हणजे एकंदरीत जो सगळा पार्ट आहे, तो सगळ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये एंटरप्रेन्योरशिपसोबत स्किलिंगची पण जोड त्याला देण्याच्या दृष्टीने आजच रामास्वामी साहेबांसोबत मागची जी आपली इथे बैठक झाली होती, तोच धागा पकडून ती बैठक आता ग्रीन चॅनलमध्ये MCD आणि स्किलिंगच्या अनुषंगाने सुद्धा आपल्याला काम कसं करता येईल. नुकतंच PM श्री योजना एक 8 दिवसापूर्वी केंद्र सरकारने जवाहर नवोदय विद्यालयाची केलेली आहे. त्यांच्यासोबत आपला नास्कॉमसोबत MOU होऊन त्या विद्यार्थ्यांना आता IT आणि IT इनेबल्ड सेक्टरमध्ये आपण त्यांना इन्क्युबेशनच्या टप्प्यापर्यंत, म्हणजे प्राचार्य साहेब आहेत, उपप्राचार्य, आता ITI पण त्याच्यामध्ये आहे गव्हर्नमेंट त्या स्कीममध्ये. हाच पार्ट की हाच धागा की आता यांना पुढे स्टार्टअप इंडियामध्ये त्या टप्प्यावर एज्युकेशनच्या, म्हणजे जो सुशिक्षित बेरोजगार होऊन मग जो बरेच वेळा 25शीपर्यंत आपल्याकडे घुमून फिरून येतो आणि मग त्याला घडवण्यामध्ये आम्हाला जे बरीच एनर्जी हे करावी लागते, तर ह्या सगळ्या मॅजिकच्या एकंदरीत या टप्प्यामध्ये, या इकोसिस्टीममध्ये, त्याला एज्युकेशनच्या सिस्टीममध्ये किंवा तो ग्रॅज्युएशन होता 10वी 12वी जे टप्पे आहेत त्या टप्प्यामध्ये त्याचं एंटरप्रेन्योरशिपचं आणि स्किलिंगचं दोन्ही पॅकेज 1 आठवडे, 2 आठवडे, 3 आठवडे, 4 आठवडे, 5 आठवडे, 6 आठवडे असे आम्ही निरनिराळे क्रॅश कोर्सेस घेतो. आणि त्याला जोडूनच मग कॅपॅसिटी बिल्डिंग प्रोग्राम आहेत, एक्झिस्टिंग एंटरप्रेन्योर्स अनेक म्हणजे आमचे मॅन्डेट आहे. आपल्या वेबसाईटवर जर गेलो आणि मग तिथं त्या ट्रेनिंगनंतर मग इंडिव्हिज्युअल कन्सल्टन्सी असेल आणि हे जे मॅन्डेट समोर जे मॅजिकने मांडलेलं आहे त्यातले काही पार्ट आम्ही पण करतोच एक्झिस्टिंग. पण प्रामुख्याने मॅजिकच्या माध्यमातून या इकोसिस्टीममध्ये हे आमचे झालेले लोक, आमच्या जिल्ह्याच्या माझ्या सहकारी कोणी त्या भारतीय संस्था बोलतील ॲक्टिव्हिटीजविषयी तुम्ही फोकस करा आपल्या ॲक्टिव्हिटीज 2 मिनिटामध्ये. तो पार्ट आपण इथे कन्व्हर्जनसाठी मॅजिककडे जोडण्याचा प्रयत्न करतो की मग त्यांनी इन्क्युबेशनकडे यावं, कन्सल्टन्सी घ्यावी. स्टार्टअप जो शब्द प्रणाली आहे त्या स्टार्टअपमध्ये खऱ्या अर्थानं अगदी मग त्या लेवलपर्यंत जाऊन त्याचा स्टार्टअप त्यांनी आपला रिज्युमिनेट करावा आणि त्याला हे करावं. आणि मग इंडिव्हिज्युअल लेवलवर आमचा टायप होऊन असे सेमिनार्स वर्कशॉपमधनं हा टायप आमचा तो आणखी या निमित्ताने वृद्धिंगत होईल. आणि मला असं वाटतं राईटली आज आमचे संपादक सहकारी बोलले तर याचं लिखाण म्हणजे या मॅटरचं जो सातत्याने आपल्या उद्योजक माध्यमांकडे एक 25,000 लोकांपर्यंत सबस्क्रिप्शन याचं आहे आणि 1 लाख लोकांची व्ह्युअरशिप आहे. तर मला वाटतं हा आपला मॅजिकचा उपक्रम, जॉईंट आपला सगळ्यांचा इकोसिस्टममधला उपक्रम, ह्याला आपण जर दर महिन्याला एक जसं सदरच वर्तमानपत्रामध्ये लिहिलं जातं तसं मॅजिक आणि MCDचा जॉईंट उपक्रम म्हणूनच जर आपण एक आखून घेतलं आणि ते लिखाण आपल्या माध्यमातून आमच्याकडे आलं तर त्याच्यावर संपादकीय सुपस्कार करून आपण त्याला महाराष्ट्रावर प्रसिद्धी याला आपण देऊ शकतो की ज्याचा आपल्या नेटवर्कमध्ये महाराष्ट्रातल्या इतर लोकांनाही या ठिकाणी फायदा करून घेता येईल. आणि तीच आजच्या म्हणजे आमची अपेक्षा इंटरॅक्शन होण्याची तीच आहे. धन्यवाद. मी भारती सोसे, मी प्रोजेक्ट ऑफिसर आहे MCD औरंगाबाद डिस्ट्रिक्टसाठीचा. त्यासोबतच MCDमध्ये आमचे एक महिला उद्योजकता विकास कक्ष आहे, त्या कक्षाचे मी स्टेट इन्चार्ज म्हणून पण काम बघते. महिलांचं पण उद्योजकतेमध्ये प्रमाण वाढावं आणि उद्योजकतेमध्ये त्यांचं पदार्पण व्हावं हा एक मुख्य उद्देश. सरांनी आता आमच्या या ठिकाणी सांगितले की बरेचसे काही उपक्रम आमच्याकडे राबवले जातात. बरेचसे आपले जे स्टार्टअप्स करू इच्छिणारे जे स्टुडंट्स आहेत ते मॅक्झिमम आमच्याकडे येतात आणि ज्यांना हँड होल्डिंगचा जो पुढचा पार्ट असतो म्हणजे ट्रेनिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी क्लासरूम संपतं पण पुढे त्याला पुढे ज्याला हँड मिळत नाही तर तो आपण करायचा मेनली पार्ट आमचा या कक्षाच्या माध्यमातून आणि या ट्रेनिंगच्या माध्यमातून.
बेसिकली EDP एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम हा आमच्याकडे जास्त फोकस केला जातो, ज्यामधनं त्याचा सक्सेस रेशो हा सुद्धा जास्त चांगला आहे. कारण स्पॉन्सर्ड प्रोग्राम भरपूर आहे, जवळपास 80-85% आम्ही स्पॉन्सरशिपवर काम करतो, फक्त 30 ते 35% आमच्याकडे नॉन स्पॉन्सर्डवर काम केलं जातं. आणि याचा जर आम्ही सक्सेस रेशो बघितला तर थर्ड पार्टी करून घेतला तो 38% आमचा सक्सेस रेशो आहे, ज्याला आम्ही दोन्ही कार्यक्रमाचे एका प्रोजेक्टचा तर आमच्याकडे 65% सक्सेस रेशो आहे थर्ड पार्टीकडनं करून घेतलेला आहे रिटेल मॅनेजमेंटचा. अशा पद्धतीचं काम MCDचं आहे. नक्कीच कोलॅबरेटिव्हली काम पूर्वी पण आहे आणि इथून आणखी जास्त चांगलं करायचा प्रयत्न या ठिकाणी केला. थँक्यू. नमस्कार, माझं नाव SP कुलकर्णी. मी CSMS छत्रपती शाहू कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये ट्रेनिंग हेड म्हणून जबाबदारी पार पाडतो. ॲक्च्युली आमचा मिशन एक आहे की या यंग टेक्नोक्रॅट्सला क्लासरूम आणि सिलेबस मार्क्स या सगळ्यांच्या बाहेर घेऊन सोसायटी आणि इंडस्ट्रीशी कनेक्ट करणं. सोसायटीचे प्रॉब्लेम काय आहेत, इंडस्ट्रीचे प्रॉब्लेम काय आहेत ते आयडेंटिफाय करून ॲज अ टेक्नोक्रॅट त्याला आपल्याला कशा प्रकारे सोल्युशन देता येईल हे मिशन घेऊन आम्ही सगळे टीम काम करायचा प्रयत्न करत आहोत. मला इथे CMI आणि मॅजिकला स्पेशल धन्यवाद द्यायचे की त्यांनी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म थ्रू या अपॉर्च्युनिटीज आम्हाला आणि आमच्या स्टुडंट्सला आणि फॅकल्टीजला दिल्या आहेत. यात मला इथे एक महत्त्वाचा पॉईंट नोट करावा असं वाटतं तो की टीचर इथे फार महत्त्वाचा रोल प्ले करतो. कारण टीचर जर त्या इंटेन्सिटीनी आणि त्या डेडिकेटेड एफर्ट्सनी जर स्टुडंट्सला मार्गदर्शन करेल, त्यांचं हँडहोल्डिंग करेल, तर नक्कीच आपल्याला जो अपेक्षित बदल आपल्याला करायचा आहे, जो चेंज आपल्याला करायचा आहे मुलांच्या माइंडसेटवर. कारण एक नोट करण्यात आलं की सध्याची जी इकोसिस्टम आहे ती खूप पॉझिटिव्ह आहे. सगळ्या इंडस्ट्री सपोर्ट करतायत, सगळ्या NGOज आणि ह्या स्टार्टअपसाठी प्रोॲक्टिव्ह आहेत. पण यात आम्ही कुठे कमी पडतोय आणि आपल्याला कशा प्रकारे ते कोहेजुअली वर्कआउट करता येईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करावं. त्या दृष्टीने आम्ही काही डिपार्टमेंट सेपरेट पण आयडेंटिफाय केले. ते सेंटर फॉर टेक्निकल स्किल आणि एंटरप्रेन्योरशिप असं एक वेगळं डिपार्टमेंट आपण एक आयडेंटिफाय केलं की मुलांना, जसं सरांनी आता सांगितलं की प्लॅटफॉर्म क्रिएट करायची गरज आहे. त्या 100 मुलांमध्ये अवेअरनेस क्रिएट केला तर त्यातली 100 मुलं टर्नआउट नाही होणार, त्यातली 20 मुलं कदाचित त्या दिशेने विचार करू लागतील. पण त्यांच्या त्या पहिल्या स्टेपला आपल्याला हँड होल्डिंग करणं गरजेचं आहे. त्याला कसा सपोर्ट करता येईल, त्याची आयडिया काय, त्याला कशा प्रकारे डेव्हलप करता येईल, हा आमचा प्रयत्न आहे. त्यासाठी एक सेपरेट सेंटर फॉर टेक्निकल स्किल अँड एंटरप्रेन्योरशिप असं एक आपण डिपार्टमेंट आयडेंटिफाय करून त्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत. तसंच एक वेगळं डिपार्टमेंट आपण ॲड केलं की एक्सप्लोरेशन. फर्स्ट इयरपासूनच स्टुडंटमध्ये इंजिनिअरिंग एक्सप्लोरेशन हा कन्सेप्ट मुलांमध्ये कसा इम्पार्ट करता येईल. म्हणजे त्यांना त्यासाठी माझे कलिग प्रोफेसर दमदर सर इथे आहेत. त्या मुलांना फर्स्ट इयरपासूनच या दिशेने कसं नेता येईल आपल्याला, त्यांना काही आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करायला लावून आपल्याला हा प्लॅटफॉर्म कशा प्रकारे त्यांना जास्तीत जास्त पद्धतीने देता येईल. आणि मी CMI मॅजिकचं खरंच मनापासून धन्यवाद इथे एक्सप्रेस करतो, कारण खूप एक्सलंट प्लॅटफॉर्म इथे दिला जातो. आणि माझं तर नेहमी एक म्हणणं असतं की जेव्हा औरंगाबादची जी इंडस्ट्रियल ऑर्गनायझेशन्स आहेत त्या फार व्हायब्रंट आहेत. नुसती CMI असेल, मॅजिक मसिया असेल, CI असेल, ते जेव्हा एक पाऊल येतात तेव्हा आम्हाला खरं तर 10 पावलं पुढे यायला हवं. आणि तोच मोटिव्ह आणि तेच मिशन घेऊन आम्ही काम करायचा प्रयत्न करत आहोत. आणि डेफिनेटली यातनं आपल्याला फ्रुटफुल आउटकम मिळेल अशी माझी खात्री आणि माझा विश्वास आहे. थँक्यू. नमस्कार, मी विनोद दामकर, छत्रपती शाहू कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आणि तिथे मी सेंटर फॉर इंजिनिअरिंग एक्सप्लोरेशन अँड इनोव्हेशनला हेडिंग करतो. त्याचं बेसिक पर्पज जे आहे आपलं स्टार्टअप्सवर आपण जे डिस्कशन करतो, स्टार्टअपचं जे पर्पज आहे काहीतरी नॉवेल्टी असायला पाहिजे, इनोव्हेशन असायला पाहिजे, सो दॅट स्टुडंट्स कुड गो टू द नेक्स्ट लेवल आणि तसं कुठेतरी कंपनीमध्ये इंडस्ट्रीमध्ये रूपांतर होईल. याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे, बेसिक फंडामेंटल क्रिएटिव्हिटी, क्युरिओसिटी, लॉजिकल थिंकिंग, डिझाईन थिंकिंग, माइंडसेट आणि महत्त्वाचं म्हणजे इंटरडिसिप्लिनरी अप्रोच, ह्यावरती आम्ही काम करून फर्स्ट इयरच्या इंजिनिअरिंगच्या पूर्ण मुलांसाठी जे काही 500-1000 स्ट्रेस आहे त्या मुलांमध्ये आम्ही ह्या स्किल्स आणि क्वालिटीज इम्बाईब करण्याचा प्रयत्न करतोय थ्रू एक्सपिरियन्शियल लर्निंग. या डोमेनमध्ये मी 2014 पासून काम करतो, शाळेच्या मुलांपासून. 1000+ एक्सपेरिमेंट आणि असं छोटा छोटा प्रयोग करत मुलांमध्ये ते कसं करावं याचं एक प्रॉपर करिक्युलम डिझाईन करून आम्ही यावरती काम करतोय, ज्याचं फायनल आउटपुट हे नवीन काहीतरी इनोव्हेशन, नवीन काहीतरी प्रोजेक्टच्या फॉर्ममध्ये येतं आणि ते पुढे स्टार्टअपसाठी एक सीड ज्याला आपण म्हणतो तशा स्वरूपात ते तयार होतं. आणि ही जर जी काय म्हणते पॅडागॉगी जर सगळीकडे जर ती मल्टिप्लाय जर झाली तर ते आणखीनच आपलं जे पर्पज आहे ह्या मीटिंगचा ते नेक्स्ट लेवलला नेण्यासाठी असं मी माझं मत आहे. आणि ह्या दृष्टीने पण माझं काम सुरू आहे, सो दॅट बघू त्याला कसं काय करता येईल सगळ्यांच्या सहीमध्ये. थँक्यू.
नमस्कार, मी संजय कुमार जयस्वाल. मी SBS कॉलेज ऑफ सायन्सला रिप्रेझेंट करतो आहे. राईट नाऊ तिथे मी ट्रेनिंग करून प्लेसमेंट ऑफिसर म्हणून काम करतो. गेल्या काही वर्षांपर्यंत आमचं कॉलेज फक्त प्लेसमेंटसाठी मदत करायचं. अनेक विद्यार्थी आपण प्लेस केले, पण आम्ही आता थोडं स्विच ओव्हर केलो. सरांचं आमचं MOU झाला. मागल्या वर्षी आपण जवळपास 18 ऑर्गनायझेशनशी MOU केला आणि आमचं कॉलेजचं मिशन आणि कोर्स आता बदललेलं आहे. एम्प्लॉयमेंट हा कन्सर्न आहेच आहे, पण त्यासोबतच स्टार्टअप इन्क्युबेशनसाठी तर आमचं जे कॉलेज आहे ते सिंगल फॅकल्टी कॉलेज आहे, फक्त सायन्स कॉलेज आहे. आणि ह्या सायन्स कॉलेजमध्ये आपण अगदी 8वीपासून ते MSc पर्यंत सगळ्या बेसिक सायन्सवरती फोकस करतो. आणि ह्या बेसिक सायन्सच्या विद्यार्थ्यांना स्टार्टअपसाठी कसं मोटिवेट करता येईल त्यासाठी आम्ही एक स्पेशल सेल आता सुरू केलेला आहे. 34 फॅकल्टी मेंबर्स आमचे त्या सेलमध्ये काम करत आहेत. आणि मेंटॉर आणि मेंटी ही कन्सेप्ट आम्ही आमच्या संस्थेमध्ये राबवणं सुरू केलं आहे. काही विद्यार्थी आणि एक मेंटॉर त्यांना मोटिवेट करतात. त्यांच्याकडच्या जे काही स्किल आहेत त्यानुसार त्यांना मॅजिक असेल, BYST असेल किंवा आमचे बाकीचे MOU पार्टनर्स आहेत त्यांच्यासोबत त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांना मोटिवेट करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये सुद्धा या सगळ्या गाईडलाईन्स आहेत आणि हे इट इज द मॅन्डेटरी टास्क फॉर द इन्स्टिट्यूशन. आणि त्या दृष्टीने मॅजिक आणि बाकीच्या इन्स्टिट्यूशन आम्हाला मदत करतात, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि काही वर्षात आमचे काही विद्यार्थी आहेत की ज्यांनी 8वी सायन्समधून IIT करून पुढे स्वतःचं स्टार्टअप करणारे. कोविड काळामध्ये बरेचसे माझे विद्यार्थी स्टार्टअपमध्ये गेलेत अँड दे आर वर्किंग व्हेरी प्रॉफिटेबली. म्हणजे स्टार्टअप आहे की त्यांनी वाईटअप नाही केलेलं आहे. म्हणजे बेसिक सायन्सचा विद्यार्थी असं काहीतरी करू शकतो हे आमच्या लक्षात येत आहे आणि आम्ही त्याकडे आता फोकस केलेला आहे. 34 लोकांची टीम आमची त्याच्यात कंटिन्युअस काम करते. मेंटॉर मेंटी आपल्याकडे प्रॉब्लेम काय की विद्यार्थी येत नाही आहे. विद्यार्थी मोटिवेट करायला आम्हाला अडचण येते आणि त्यांच्याजवळ पोहोचण्याचा आमचा थोडासा प्रयत्न आता सुरू केलेला आहे. थँक्यू. हे माझे कलिग आहे, माझ्यासोबत त्यांना मी इंट्रोड्यूस करतो. हे हरीश भोगले. आम्ही आमच्या टीममध्ये काही ओल्ड एक्सपिरियन्स टीचर घेतलेले आणि काही नवीन फॅकल्टी. पण त्यांनाही त्यांचे काही नवीन आयडियाज असतील ते आमच्यापर्यंत येतील. त्यामुळे आम्ही नवीन आणि ओल्ड असे दोन ग्रुप केलेले आहेत टीचर्सचा. थँक्यू. माझं नाव आभा काबरा आहे. मी इथे बेबी क्लाउड नावाचं एक स्टार्टअप रिप्रेझेंट करते. बेबी क्लाउड प्रोवाइड्स पेरेंटिंग टूल्स टू द पेरेंट्स जिनके बच्चे एज ग्रुप 0 to 8 में आते हैं. जैसे कि बच्चों का डेवलपमेंट किस तरह से एनहांस होना चाहिए, उनकी हेल्थ का किस तरीके से ध्यान देना चाहिए, पर्सनलाइज्ड असेसमेंट टूल्स, वैक्सीनेशन ट्रैकर, ग्रोथ ट्रैकर, ये सब हम एक बेबी क्लाउड नाम के ऐप के थ्रू देते हैं. हमारे ऐप को लॉन्च होके 18 महीने हो चुके हैं. 18 महीनों में वी हैव रिसीव्ड 2.5 लाख डाउनलोड्स. रिसेंटली हमें गूगल की तरफ से बेस्ट ऐप ऑफ 2023 का भी अवार्ड मिला है इन द कैटेगरी ऑफ एवरीडे एसेंशियल्स. मैजिक का रोल बेबी क्लाउड के स्टार्टअप के लिए ऐसा रहा है कि जैसे काफ़ी यहाँ पर लोगों ने बोला कि देयर हैज़ टू बी रिलेशनशिप ऑफ मेंटोर एंड मेंटी, जो एक हैंड होल्डिंग का प्रोसेस होता है. बट मैजिक ने हैंड होल्डिंग ना करते हुए हमको डायरेक्शन ऑफ थॉट दिया है. हमसे वो स्किल्स खुद में डेवलप करा के लिए, विच आई थिंक इज़ अ वेरी बिग डील फॉर ऑल ऑफ अस. थैंक यू. I'm also founder of Baby Cloud. तो आभा ने ऐसे कवर किया कि हम लगभग 2.5 लाख पेरेंट्स तक पहुँचे थ्रू आवर ऐप और लगभग 2.5 लाख लोगों तक पहुँचे हैं थ्रू आवर डिफरेंट चैनल लाइक इंस्टाग्राम. हमने लास्ट 2 मंथ में लगभग 2 लाख लोगों तक कनेक्ट किए इंस्टाग्राम पे. करंटली हमारे पास लगभग 2.2 लाख फॉलोअर्स हैं इंस्टाग्राम पे. मुझे लगता है कि मैजिक में और एक्टिविटीज़ होनी चाहिए, जैसे जो क्यूरेटेड बेनिफिट्स हैं फ्रॉम डिफरेंट ऑर्गेनाइजेशन या फिर गवर्नमेंट्स. एक ये है. दूसरा नेटवर्क बिल्डिंग एक्टिविटीज़ अगर थोड़ी और हो सकती हैं तो दिस वुड बी बेनिफिशियल फॉर ऑल द स्टार्टअप्स. और स्टार्टअप नर्चरिंग एक्टिविटीज़ में अगर हम कुछ केस स्टडीज़ इंक्लूड कर सकते हैं तो ये मेरा सजेशन रहेगा अगर मैजिक ये कर सकता है. You can start the to celebrate the National Startup Day. So I start with, so there are some fact findings for the the startup that were curated in the year 2023. So there was at least one women director in 48% of the startups. The year created around 12.5 lakhs of employment numbers.
and 50% of the startups are from Tier 3 and Tier 4 cities. So, good morning to one and all. I welcome you today on behalf of Magic to celebrate the National Startup Day, which is 16th of January. Since 2022, we started celebrating this to support startups, to identify the problems and bring them to an international platform with their products representing India. So our Honorable Prime Minister's mantra has been, don't just keep your dreams local, make them global. So let's innovate for India and innovate from India. It has been a dedicated platform as a National Startup Day. It has been a dedicated platform to celebrate startups, recognize them, recognize the contribution that they create for the economy. So it is just not job creations, innovations, but also to take India to a global level in terms of entrepreneurship, in terms of creation of the jobs. So yes, this day also serves as a platform where policymakers and government officials, and especially as rightly said by our guest, that even mentors has to come on a similar platform to identify their problems and then make new initiatives and programs aimed at supporting startups and entrepreneurs. We can start. So I request Mr. Ashish Gandhi sir to start with our introduction as what we did in, what are we doing at Magic, and how are we supporting startups to become the unicorns of India. So. मी मॅजिकतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मॅजिकच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण सर्वजण नियमित सहभागी असतात. एक छोटा एफर्ट असा केला आहे की गेल्या वर्षभरात मॅजिकनी काय अचीव केलं हे प्रेझेंट करता यावं. बेसिकली आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज वर्षभर करत असतो, ज्या ह्याच्यात CMIच्या बद्दल मला नव्याने सांगायची गरज नाही. मेजॉरिटी जणांना CMIची सर्व माहिती आहे, पण जर समजा कोणी नवीन या ऑडियन्समध्ये असेल तर मॅजिकची सुरुवात ही CMIच्या सदस्यांनी मिळून केलेली आहे. CMI 56 वर्ष जुनी ऑर्गनायझेशन आहे. 600च्या पेक्षा जास्ती ॲक्टिव्ह मेंबर्स आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळे उपक्रम जी मॅजिकची पेरेंट ऑर्गनायझेशन ज्याला आपण म्हणू शकू तर त्याच्यामार्फत हे राबवले जातात. बेसिकली नेक्स्ट मॅजिक 4 वेगवेगळ्या गव्हर्नमेंट इनिशिएटिव्हजवरती सक्रिय असं काम करत आहे, ज्याच्यात महाराष्ट्र स्टेट इनोव्हेशन सोसायटी बरोबर 2018 सालपासून काम सुरू आहे. त्याच्यानंतर मॅजिकची निवड भारतातली जी जवळपास 850 इन्क्युबेशन सेंटर्स आहेत जी स्टार्टअप इंडियाशी कनेक्ट होण्यासाठी एलिजिबल आहेत, त्यातले जवळपास 150 अशी इन्क्युबेशन सेंटर्स आहेत जी ऑलरेडी स्टार्टअप इंडिया सीड फंड हा स्टार्टअप्स पर्यंत वितरित करतायत किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहेत. तर मॅजिक एक अथोराइज इन्क्युबेशन सेंटर आहे जे स्टार्टअप इंडिया सीड फंड स्टार्टअप्सना ऑफर करतं. मागच्या वर्षीपासून मॅजिकचं ॲफिलिएशन मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सशी कनेक्टेड जे आयडेक्स म्हणून इनिशिएटिव्ह आहे फॉर प्रमोशन ऑफ इनोव्हेशन इन डिफेन्स, तर त्याच्यात पण मॅजिक कनेक्टेड आहे. आणि मागच्या वर्षीपासून डिफेन्सशी रिलेटेड हा एक खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे, ज्याच्यात आर्मी, नेव्ही, एअरफोर्स आणि 18 PSUs असे आहेत की जे डिफेन्सशी कनेक्टेड काम करतात. तर त्यांची प्रॉब्लेम स्टेटमेंट्स या आयडेक्स मार्फत प्रसिद्ध केली जातात आणि इनोव्हेटर्सकडनं त्याच्यावरती सोल्युशन्स मागितली जातात. आणि जे इनोव्हेटर्स सोल्युशन प्रोव्हाइड करू शकतात त्यांना
त्यांचं इनोव्हेशन प्रत्यक्षात आणण्यासाठी 10 कोटी रुपयांपर्यंत गव्हर्नमेंट ग्रँट अवेलेबल आहे आणि ज्यांचं इनोव्हेशन सक्सेसफुली टेस्ट ट्रायल्स कंप्लीट होतात तर त्यांना वर्क ऑर्डरचं सुद्धा कमिटमेंट आहे. असं आयडेक्समध्ये काम करणारी भारतात सध्या 28 इन्क्युबेशन सेंटर्स आहेत. मॅजिक हे त्याच्यापैकी एक आहे. आणि मिनिस्ट्री ऑफ MSME बरोबर सुद्धा मॅजिक गेली 3 वर्ष ऍक्टिव्हली इन्व्हॉल्ड आहे, ज्या ह्याच्यात मिनिस्ट्री ऑफ MSME काही आयडियाजना फंडिंग सपोर्ट करतं ज्या विनिंग आयडियाज असतात. तर गेल्या 2 आयडिया हॅकॅथॉनमध्ये मॅजिकचे 2 इन्क्युबेटीज ची निवड झाली आहे. त्यांना 15 लाखांपर्यंतचं ग्रँट त्यांच्या सिलेक्शन बद्दल मिळालेलं आहे. नेक्स्ट. बेसिकली मॅजिकचे USP सर्वांना माहिती आहे की आम्ही सेक्टर ॲग्नॉस्टिक आहोत. कुठल्याही डोमेन मधल्या आयडियाज आम्ही मेंटर करतो, व्हॅलिडेट करतो आणि पुढे नर्चर पण करतो. या आयडियाज कुठल्याही अकॅडमिक बॅकग्राऊंडच्या इनोव्हेटर्सकडनं येतात. 8वी पास पासनं ते PhD झालेले सुद्धा इनोव्हेटर्स मॅजिकशी कनेक्टेड आहेत. त्याच्या व्यतिरिक्त या आयडिया कुठल्याही स्टेजला असू शकतात. म्हणजे ज्यांच्या आयडिया अगदी कन्सेप्ट स्टेजला आहेत त्यापासनं ते जे ऑलरेडी रेव्हेन्यू स्टेजला आलेले आहेत अशांना सुद्धा आम्ही पुढे हे मार्गदर्शन याच्यातर्फे केलं जातं. ग्रासरूट इनोव्हेटर्स हा सुद्धा एक मॅजिकचा फोकस आहे. आपल्या विभागातल्या अनेक ग्रासरूट इनोव्हेटर्सना मॅजिकनी यापूर्वी सपोर्ट केलेला आहे. मॅजिकशी कनेक्टेड इन्फ्रास्ट्रक्चरची आपल्याला कल्पना आहे. ऑलरेडी ऑटो क्लस्टर असेल, इलेक्ट्रॉनिक क्लस्टर असेल किंवा CMIचे जे सदस्य आहेत त्यांच्या रिस्पेक्टिव्ह फॅक्टरीजमध्ये सुद्धा या इनोव्हेटर्सना किंवा या स्टार्टअप्सना अगदी जागा देऊन तिथेच त्यांना मेंटरिंगची सुद्धा व्यवस्था मॅजिकनी केलेली आहे. ही मॅजिकची लीडरशिप टीम आहे. जवळपास हे जे सर्व सिनियर इंडस्ट्रियलिस्ट आहेत यांचे इंडिव्हिज्युअल 25 ते 30 वर्षाचा उद्योजकीय अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. सर्वांच्या अनुभवाची बेरीज केली तर ती 300 वर्षापेक्षा जास्ती होते आणि या सगळ्यांच्या कंपन्यांच्या टर्नओव्हरची जर बेरीज केली तर ती 4,500 कोटीपेक्षा जास्ती होते. तर एवढा समृद्ध अनुभव असलेला मेंटर पूल किंवा एक बोर्ड ऑफ डायरेक्टर्स भारतात दुसऱ्या कुठल्याही इन्क्युबेटरकडे नाही, हे मी अगदी खात्रीपूर्वक सांगू शकतो. मी म्हटलं तसं वेगवेगळे उपक्रम मॅजिक वर्षभर राबवत असतं, ज्या ह्याच्यात काही स्टार्टअपशी कनेक्टेड आम्ही एक्झिबिशन भरवतो. काही लर्नेक्स सिरीज एक चालवली जाते ज्या ह्याच्यात स्टार्टअप्सना नवीन काय शिकण्याची गरज आहे ती या लर्नेक्स सिरीज मार्फत सांगितली जाते. काही जे सक्सेसफुल इंटरव्ह्यूज घेतले जातात जे स्टार्टअप्स आहेत. बेसिकली त्याचे 2 इंटेन्शन्स आहेत. जे स्टार्टअप्स आहेत त्यांची सक्सेस स्टोरी लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्याच्यातनं विद्यार्थी असतील, फॅकल्टीज असतील किंवा इतर कोणीही असतील तर त्यांना इन्स्पिरेशन मिळून त्यांनी पण उद्योजकतेकडे वळावं हा त्याच्या मागचा उद्देश असतो. एक हेड ऑन नावाचा सुद्धा उपक्रम मॅजिकतर्फे राबवला जातो ज्या ह्याच्यात काही लाईव्ह प्रॉब्लेम्स स्टुडंट्सना शेअर केले जातात ज्याच्यावरती ते काम करून त्याला सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न करतात. काही बूट कॅम्प्स मॅजिकतर्फे कंडक्ट केले जातात. काही फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम सुद्धा मॅजिकतर्फे कंडक्ट केले जातात. आणि ITIच्या मुलांसाठी खास माय स्किल माय बिझनेस म्हणून एक उपक्रम राबवला जातो ज्याच्यातनं ITIच्या विद्यार्थ्यांच्या स्किल्सच्या बेसिसवरती ते काय उद्योग सुरू करू शकतील याच्याबद्दल त्यांना मार्गदर्शन केलं जातं. अगदी तालुका पातळीवरच्या ITI मध्ये सुद्धा इन पर्सन मॅजिकचे मेंटर्स जाऊन त्यांना मार्गदर्शन करतात. औरंगाबाद जिल्ह्यातल्या बहुतेक सर्व ITI मध्ये अशा प्रकारचे ऑलरेडी उपक्रम झालेले आहेत. बाकीच्या ठिकाणी सुद्धा करण्याचा प्रयत्न आहे.
दर शनिवारी एक सॅटर्डे मेंटरिंग क्लिनिक कंडक्ट केलं जातं, जो मॅजिकचा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे, ज्या ह्याच्यात जे नवीन इनोव्हेटर्स आहेत ते मॅजिकशी कनेक्ट होतात आणि त्यांची आयडिया तिथे व्हॅलिडेट केली जाते आणि त्यांना पुढे ऑनवर्ड जर्नीसाठी ऑनबोर्ड केलं जातं. आत्तापर्यंत अशा जवळपास 1000च्या वरती लोकांनी त्यांच्या आयडियाज मॅजिककडे घेऊन आलेले आहेत. त्यातल्या 700+ आयडियाज 1-to-1 बेसिसवरती त्यांना मार्गदर्शन करून व्हॅलिडेट केल्या गेलेल्या आहेत. या जवळपास 260 शनिवारी अशी क्लिनिक्स आतापर्यंत कंडक्ट झालेली आहेत. 15 सेक्टर्समधल्या या आयडियाज आहेत आणि या आयडियाजमधनं जी फिल्ट्रेशन झाल्यानंतर 90 आयडियाजना पुढे प्रोग्रेस करण्यासाठी मदत केली गेलेली आहे. हे काही एक इंडिकेटिव्ह MOU पार्टनर्स आहेत, ज्याच्यात 2 कॅटेगरीतले पार्टनर्स मॅजिकशी कनेक्टेड आहेत. काही इंडस्ट्रीशी कनेक्टेड आहेत आणि काही अकॅडमिक इन्स्टिट्यूशन्स आहेत. त्याच्या व्यतिरिक्त काही फाउंडेशन्स सुद्धा आहेत की जे अशा प्रकारच्या उद्योजकीय उपक्रमांना मदत करत असतात. तर भारतभराचं असं एक नेटवर्क मॅजिकनी उभं केलेलं आहे. मला सांगायला आनंद होतो की जेव्हापासून मॅजिकची स्थापना झाली आहे तेव्हापासून आतापर्यंत अशा 80 इम्पॉर्टंट संस्थांच्या बरोबर मॅजिकचं पार्टनरशिप आहे की जिथे नुसता एक फोन कॉल केला तर त्यांच्याकडनं जी काही मदत अपेक्षित आहे ती अवेलेबल होऊ शकते. हे काही मॅजिकशी कनेक्टेड सक्सेसफुल स्टार्टअप्स आहेत जे आता रेव्हेन्यू स्टेजला आहेत आणि त्यांचे बिझनेस नेक्स्ट लेव्हलला प्रोग्रेस करण्यासाठी ते आता सज्ज आहेत. आणि यातल्या बऱ्याचशा स्टार्टअप्सना मॅजिकनी सीड फंड सुद्धा दिलेला आहे. ही त्यांची काही यशस्वी अशी जे स्टार्टअप्स आहेत त्यांची प्रॉडक्ट्स आहेत. हा पण एक मुद्दा इम्पॉर्टंट आहे की मॅजिकशी कनेक्टेड मेजॉरिटी स्टार्टअप्स हे प्रॉडक्ट असलेल्या कंपन्या आहेत. सर्व्हिस असलेल्या सुद्धा काही कंपन्या आहेत, काही ॲप्सशी कनेक्टेड पण आहेत. आणि आता आपल्या बरोबर बेबी क्लाउडची टीम इथे उपस्थित आहे, ज्यांना नुकताच या वर्षीचा गुगल प्ले स्टोअरचा बेस्ट ॲपचा अवॉर्ड सुद्धा राष्ट्रीय पातळीवरती मिळालेला आहे. काही चांगल्या अचिव्हमेंट्स मध्ये अक्षय चव्हाण इथे आता उपस्थित आहे, जो जालन्याहून येतो. त्याचा इनोव्हेशनची दखल नॅशनल पातळीवरती CIIच्या जुगाड कॉम्पिटिशन मध्ये घेतल्या गेलेली आहे आणि मॅजिक त्याला आता सपोर्ट करतो आहे. नुकतंच त्याच्या या ट्रॉलीला जी विशेष RTOची परवानगी ची आवश्यकता होती तर ती परवानगी सुद्धा मिळेल अशा पद्धतीचं पुढाकार मॅजिकनी घेतलेला होता आणि त्याला सर्वतोपरी मदत केलेली आहे. मॅजिकचा एक फोकस वुमन लेड स्टार्टअप्स वरती सुद्धा आहे. जवळपास सध्या 16 अशा स्टार्टअप्स मॅजिकशी कनेक्टेड आहेत की ज्यांचे वेगवेगळ्या क्षेत्रातले प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेस आहेत. एक खास गोष्ट मॅजिकची जी आहे ती मॅजिक वेगवेगळ्या शहरांच्यातनं स्टार्टअपशी कनेक्टेड एक्झिबिशन्समध्ये पार्टिसिपेट करतं आणि तिथे स्टार्टअप्सना जागा उपलब्ध करून देतं, बूथ उपलब्ध करून देतं. ज्या ह्याच्यात 6 अशा शहरांमध्ये मागच्या वर्षी मॅजिकनी स्टॉल्स घेतलेले होते, ज्याच्यात दिल्ली असेल, बंगलोर असेल, नागपूर असेल, औरंगाबाद, जालना अशासारखी शहरं असतील. तर अशा प्रकारे इथे असताना सुद्धा भारतात आपल्या स्टार्टअप्सना शोकेस करता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न केला गेलेला आहे आणि त्याच्यासाठी म्हणजे त्यांना दाद पण मिळालेली आहे. म्हणजे नुकतंच जे नागपूरला प्रदर्शन झालं होतं तर त्या नागपूरच्या प्रदर्शनात जी मॅजिकचे 3 स्टार्टअप्सनी पार्टिसिपेट केलेलं होतं त्या तिन्ही स्टार्टअप्सना
शासनाचे सेक्रेटरी असतील, कमिशनर असतील, मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी व्यक्तिशः भेट देऊन त्यांची प्रॉडक्ट्स ॲप्रिशिएट केलेली आहेत. तर दिस वॉज इन नटशेल. मागच्या वर्षी आता मगाशी मुकुंद सरांनी सांगितलं की मॅजिक सीड फंडिंग सपोर्ट पण करतं. मला सांगायला आनंद होतो की मागच्या वर्षी जवळपास 1 कोटी रुपयाचं सीड फंडिंग वेगवेगळ्या माध्यमातून मॅजिकनी स्टार्टअप्सना सपोर्ट केलेलं आहे. जवळपास 26 असे स्टार्टअप्स आहेत की ज्यांना हे सीड फंडिंग मिळालेलं आहे, वेगवेगळ्या माध्यमातून मिळालेलं आहे. जसं स्टार्टअप इंडिया सीड फंड असेल, मिनिस्ट्री ऑफ MSME असेल, महाराष्ट्र स्टेट इनोव्हेशन सोसायटी असेल किंवा टाटा टेक्नॉलॉजीच्या बरोबरचा जो मॅजिकचा CSR पार्टनरशिपचा प्रोजेक्ट गेली 3 वर्ष सुरू आहे त्याच्या माध्यमातून असेल. तर सध्या 17 स्टुडंट लेड स्टार्टअप्सना सुद्धा असं मॅजिक सीड फंडिंगच्या माध्यमातून आणि मेंटरिंग आणि बाकीच्या याच्यातनं सपोर्ट करत आहे. फक्त मागच्या वर्षीच्या आयडियाज इव्हॅल्युएशनचं जर हे केलं तर जवळपास 1000 नवीन आयडिया मागच्या वर्षभरात मॅजिककडे व्हॅलिडेशनसाठी आलेल्या होत्या, ज्याच्यात मॅजिक जे एक नॅशनल लेवलची इनोव्हेशन कॉम्पिटिशन कंडक्ट करतं, तर त्याच्यात एकट्या त्या कॉम्पिटिशनमध्ये 350 नवीन आयडियाज आलेल्या होत्या आणि 22 राज्यांमधनं त्या आयडियाज आलेल्या होत्या. म्हणजे माझा सांगण्याचा मुद्दा असा आहे की मॅजिकचा व्याप औरंगाबाद, महाराष्ट्र पुरता मर्यादित नाहीये, तर ऑल ओव्हर इंडियामध्ये मॅजिकची रीच आहे. तिथनं ऑलरेडी वेगवेगळे स्टार्टअप्स मॅजिकशी कनेक्ट होऊ इच्छित आहेत आणि यू कॅन इमॅजिन की जर 1000 आयडिया 365 दिवसात 1 to 1 इव्हॅल्युएट करायचा असेल तर नुसता आयडिया व्हॅलिडेशनचा तेवढा मोठा एक्सरसाइज सातत्याने मॅजिकमध्ये चालू आहे. आणि ह्याची दखल राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, या सर्व ठिकाणी घेतली जाते. मागच्या वेळेला जेव्हा आपण इथे जमलो होतो तेव्हा महाराष्ट्राची जी नवीन स्टार्टअप पॉलिसी अनाऊन्स होऊ घातलेली आहे, तर त्याच्यासाठीची पण इम्पॉर्टंट सजेशन्स या हॉलमधनं शासनाला आपण दिलेली आहेत आणि मला खात्री आहे की त्यांची नक्की म्हणजे त्या सजेशन्सचा त्या ह्याच्यात समावेश झालेला असेल. मॅजिकमध्ये वर्षभर अनेक व्हिजिटर्स पर्सनली सुद्धा येतात. त्यांची सुद्धा जर संख्या काढली तर ती कमीत कमी 150 ते 200च्या जवळ येईल. एवढ्या वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी भारतातनं वेगवेगळ्या ठिकाणहून मॅजिक कशा पद्धतीने काम करत आहे हे अनुभवण्यासाठी येत असतात. आता 19 तारखेला सोलापूरला एक मोठा प्रधानमंत्री आवास योजनेचा एक प्रकल्प सुरू होतोय, तर त्या प्रकल्पात सुद्धा जर एंटरप्रेन्योरशिपचं काही ऍक्टिव्हिटी करायची असली तर त्या प्रकल्पाचे जे प्रमोटर्स आहेत ते आयडिया घेण्यासाठी म्हणून इथे भेट देऊन गेलेले आहेत. म्हणजे माझा सांगण्याचा मुद्दा औरंगाबादमध्ये खूप मोठी ऊर्जा आहे, खूप मोठी शक्ती आहे. आपण सर्वजण मिळून त्याला अजून जास्ती बळकट करू शकू. चर्चा अजून आपण पुढे कंटिन्यू करू. प्रीती कार्यक्रमाचा हे पुढे कंटिन्यू करेल. मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. थँक्यू सो मच सर. सो आपण ह्या राऊंड टेबलची जी सुरुवात आहे, बेसिकली आम्ही 8-9 एक मुद्देचे पॉईंट्स घेतलेले आहेत जे आपले ऑनरेबल प्राईम मिनिस्टर जे आहेत मोदीजींनी त्यांच्या स्पीचमध्ये हे आय थिंक ॲड्रेस केले होते. आय थिंक आय स्विच टू हिंदी और इंग्लिश. सो
इन सारे पॉइंट्स को हमने हर एक स्लाइड में डाला है. सो जैसे ही हमें आपका कोई एक नया सजेशन आएगा हम उसे उस पॉइंटर्स में डाल देंगे. एंड आई थिंक from one point to another, I think we'll start the discussion and end the round table this way. So to begin with, we'll start with the first point of, I think, Krishna, can you help me out? Yes. बेसिकली या ह्याच्यात मुद्दे असे सिलेक्ट केलेले आहेत की स्टार्टअप इकोसिस्टीम आणि स्टार्टअप्स स्ट्रेंथन कसे होऊ शकतील. आपल्यातल्या ज्यांना ज्या ज्या काही सजेशन्स असतील आपण हे सजेशन्स इथे लोकल लेवलला इम्प्लिमेंट करण्याच्या दृष्टीने कॅप्चर करतोय. तर प्रत्येकाने त्या रिलेव्हंट पॉईंटशी त्यांना वाटणारे सजेशन्स कॉन्ट्रीब्यूट करावे अशी विनंती आहे. So the first point is how to create a mindset to become an entrepreneur. I think we've been taught a lot. Like I think the school and education system till today, I think it is changing, but till today we've been asked to go to schools, get a good complete your 12th, get a degree, and then go out to be an employee. So from employee to employer, how do we change this mindset in our students or in the people who would probably be the entrepreneurs for the next generation? So yes. जे खास करून कॉलेजेस आणि अकॅडमिक इन्स्टिट्यूशनशी कनेक्टेड आहेत त्यांनी जर ह्याच्याशी रिलेटेड त्यांचे अनुभव किंवा त्यांच्या सजेशन्स सांगितले तर ते जास्ती रिलेव्हंट होतील. विद्यार्थ्यांच्यात उद्योजकतेचा माइंडसेट यात सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असं वाटतं की जसं डिस्कस झालं की क्रिएटिंग अवेअरनेस हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट वाटतो की स्टुडंटला या सगळ्या गोष्टीचा शी कनेक्ट करायसाठी त्यांच्यामध्ये आधी जागरूकता निर्माण करणं, ते ॲटमॉस्फिअर तो डेव्हलप करणं आणि त्यांना जसं आता आपण एक्सप्लोरेशन म्हणतो त्यांना त्या सगळ्या गोष्टींशी कनेक्ट करायचा प्रयत्न करणं हा पहिला पॉईंट. मला असं वाटतं की अवेअरनेस आपण कशा पद्धतीने क्रिएट करू शकतो. त्यासाठी वेगवेगळे सेशन्स घेणं, जे सक्सेसफुल एंटरप्रेन्योर्स आहेत कारण त्यांच्या विचाराची दिशा, कारण जसं आता आपण डिस्कस केलं की एम्प्लॉयर मला नोकरी मिळवणाऱ्यापेक्षा नोकरी देणारा करणं हा माइंडसेट चेंज करणं खूप डिफिकल्ट आहे. कारण खूप लिक्विडेटिव्ह पाथ आहे तो. जेव्हा एखादा स्टुडंट 5 लाख 8 लाखाच्या पॅकेजवर जॉब करतो तेव्हा ज्याच्या मनात आयडिया आहे तो थोडा बॅकअप करतो की अरे लेट अस मूव टू दिस इझी पाथ. मग त्याच्या वेळेस त्याच्यामध्ये तो अवेअरनेस आणि मग ते हँड होल्डिंग त्याला तशा प्रकारच्या ॲटमॉस्फिअरशी कनेक्ट करणं, त्याच्यातल्या सक्सेसफुल लोकांशी कनेक्ट करणं आणि त्याच्या ज्या विचाराला सुरुवातीला चालना देऊन त्याच्यामध्ये त्याला कसं अजून पुढे घेऊन जाता येईल यासाठी अधिकाधिक एक्सपर्टशी कनेक्ट करणं आणि मेंटरशी कनेक्ट करणं हे मला असं वाटतं. आम्ही ऑलरेडी काम करतोच आहे एंटरप्रिनरशिपमध्ये वर्षानुवर्षे आणि महाराष्ट्रभर एंटरप्रिनरशिप अवेअरनेस प्रोग्राम्स फॉर विमेन वेगळ्या असतात. बचत गटातल्या महिलांपासून अगदी शेतामध्ये निंदाला जाणाऱ्या बाईपासून हाऊसवाईफ्स, बचत गटातल्या महिला, शिकणाऱ्या मुली, सायन्स अँड टेक्नॉलॉजी बॅकग्राऊंडच्या मुली तिथपासून तर मग ती सरांनी मगाशी जसा उल्लेख केला PhD पर्यंत अकॅडमिक विद्यापीठापर्यंतही आपले सेल्स आहेत. अवेअरनेस प्रोग्राम फॉर विमेन एक जेंडर कॅटेगरीमधला आणि दुसरा एंटरप्रिनरशिप अवेअरनेस कॅम्प्स फॉर कॉलेज स्टुडंट्स, एंटरप्रिनरशिप इन एज्युकेशन हा आमचा एक अजेंडाचा अवेअरनेसचा मुद्दा सरांनी कुलकर्णी सरांनी सांगितला राईटली म्हणून. 3 दिवसाचं आम्ही ते पॅकेज घेतो. कल आज और कल सारखं ट्रेलर समजा हिंदी मूवीचा ट्रेलर की त्याला उद्योजक बनायचं आहे त्यासाठी जी ॲक्टिव्हिटी आमच्या भारतीय विभागाची सांगितली की एंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम आमचा जो 6 आठवड्याचा फुलफ्लेज EDP आहे त्यात तू उद्योजक का बनायचं आणि त्यासाठी मग त्याला अवेअरनेस की परिस्थिती सगळी डेमोग्राफिक डिव्हिडंडची परिस्थिती, आजूबाजूची परिस्थिती की तू सन ऑफ सॉईल म्हणून इथं आपल्या भागातच आपल्या घरी राहून कसं तू इकॉनॉमीला बूस्टअप करू शकतो, नोकरी हा कसा प्रश्न आहे, किती नोकऱ्या आहेत वगैरे वगैरे हा सगळा त्याच्यातला अवेअरनेसचा भाग. आणि हे करण्यासाठी या इकोसिस्टीममध्ये तुला करणाऱ्या कुठल्या एजन्सीज आहे असे 3 दिवसामध्ये त्याला आम्ही एक एंटरप्रिनरशिप अवेअरनेसचं मॉडेल की ज्यामध्ये थोडा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे भाग आहे, अवेअरनेसचाही भाग आहे. हे आमचं स्पॉन्सर्ड नॉन स्पॉन्सर्ड दोन्ही पद्धतीने आम्ही घेतो
आणि त्यातून मग हा एक पहिला बेसिक पार्ट झाला फायनल इयरच्या विद्यार्थ्यांचे. मग ITI असतील, पॉलिटेक्निक्स असतील, इंजिनिअरिंग असतील, आणि या फायनल इयरच्या स्टुडंटच्या प्रायमरी स्क्रीनिंगमधनं हेच लोक पुढे मग आमच्या ट्रेनिंगमध्ये त्याला कन्व्हर्जन करण्याची रिपॉझिटरी म्हणून आम्ही त्यांचा उपयोग पुढे ट्रेनिंगमध्ये करतो. म्हणजे 100-150 लोकांची बॅच झाली अवेअरनेसची की त्यातलंच पुढे लोक त्यांचं ग्रॅज्युएशन त्या टप्प्यावर एज्युकेशन आटोपलं की ते मग ट्रेनिंग करतात त्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आमच्या पुढच्या सेंटरला येऊन ते कनेक्ट होतात फॉर रिगरस ट्रेनिंग. याचं 3 दिवसाचं सर्टिफिकेशन एक भाग असतो विद्यार्थ्यांचा की आम्ही सहभाग झालो म्हणून आम्हाला काहीतरी मिळावं. मग त्या कॉलेजचे प्राचार्य तेच ते सर्टिफिकेट करतात. आम्ही आमचा एक लोगो आणि एन्डॉस करून त्यांना ते देतो आणि त्याची माफक हे विनामूल्य नसतं, याची फी पण आम्ही चार्ज करतो. की त्यातनं काय होतं की फी, आणि आम्ही जाणीवपूर्वक सगळ्या ठिकाणी सांगतो म्हणजे कॉलेजमध्ये की तुमचा फंड असेल, PLA फंड असेल, ग्रँट तिने आलेली असेल, याच्याकरता काही तुमच्याकडे ॲक्टिव्हिटी म्हणून काही फंड असेल, पण त्या विद्यार्थ्यांना जे तुम्ही सिलेक्ट केलेले आहे त्यांना तुम्ही चार्ज करा. म्हणजे उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल एक 3 दिवसाची आपण किती 600 रुपये आम्ही त्याची फी आकारतो, 200 रुपीज पर कॅन्डिडेट पर डे. आम्ही म्हणतो विद्यार्थ्यांचा स्टेक त्याच्यामध्ये 50%, 40% तुम्ही त्याच्यामध्ये ठेवा. म्हणजे त्याने काय होतं की 3 दिवस ते बसतात. त्याच्यामुळे ती कॉलेजची ॲक्टिव्हिटी वाटते, अनेक ॲक्टिव्हिटीजपैकी येतात, बसतात, उठून जातात, तर 3 दिवस ते स्टिकअप त्याच्यामध्ये बसतात. तर ही ॲक्टिव्हिटी ऑलरेडी सुरू आहे या माइंडसेटची, आणि मला वाटतं हा क्रिएशन माइंडसेट एंटरप्रेन्योरशिपचा जो मुद्दा आहे, तर हे तिथून एज्युकेशनमधनं झाल्यानंतर मग हा स्प्रेड 2 कॅटेगरीज करता आम्ही प्रामुख्याने करतो आहे. स्टुडंट्स ॲट ऑल स्टेक होल्डर्स, म्हणजे अगदी 8वी, 9वी, 10वीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएट लेवलपर्यंत, युनिव्हर्सिटीच्या पोस्ट ग्रॅज्युएट डिपार्टमेंटपर्यंत, आणि दुसरा महिलांचा ग्रुप मी सांगितला. आणि हे मागच्या 20 वर्षापासून आम्हाला याच्यातनं चांगला रिस्पॉन्स मिळतो. आणि इंडस्ट्री इन्स्टिट्यूट कनेक्टचा मुद्दा मगाशी दोघंही आमचे सन्माननीय सभासद बोलत होते, तर त्यातनंच मग हा इंडस्ट्री इन्स्टिट्यूट इंटरॅक्शनच्या न्यू एज्युकेशन पॉलिसी आता जे बोलते आहे की मला वाटतं त्याच्याकरता हा पार्ट फार महत्त्वाचा आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसीला जे अपेक्षित आहे, माननीय पंतप्रधानांचेच विचार आपण घेऊन पुढे बोलतो, तर त्यांना त्या NEPमध्ये जे सगळं अपेक्षित आहे, सगळं इंटरपर्सनल स्किलिंग, आणि त्यातून मग त्यांच्या लाईफ स्किल्स, आणि त्यातून तो एक त्याचा तो म्हणजे जुनी ती गुरुकुल पद्धतीतला तो घडावा असा म्हणजे स्वाध्याय मुवमेंटमधला, तर ती सुरुवात थोडीशी एंटरप्रेन्योरशिप मुवमेंटमध्ये करायचा प्रयत्न आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. पण कामाची आणि क्वांटमची फार मोठी गरज आहे. आम्ही हजारापर्यंत पोहोचतो आणि लाखोंची गरज आहे. MCD तितक्यापर्यंत पोहोचू शकत नाही, करतो आहे प्रयत्न. हा शेअर केला मी माझा. मला माझा थोडा एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे याच्यामध्ये. हॅलो, बेसिकली कुठल्याही टीचर इंजिनिअरिंगच्या कॉलेजच्या टीचर शिकवतो, मी इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना शिकवतो. हेच इंजिनिअरिंग एक्सप्लोरेशनची कॉन्सेप्ट, ज्यामध्ये एक्सपिरियन्शियल लर्निंग बेस्ट. सो आपला प्रश्न आहे हाऊ टू क्रिएट अ माइंडसेट टू बिकम अन एंटरप्रेन्योर. त्याच्यामध्ये आपला जो जर्नी आहे, प्रॉब्लेम सॉल्वर, इंजिनिअरचं प्रॉब्लेम सॉल्वर. कुठल्याही प्रॉब्लेमवर त्याने मुलांना मोटिवेट करणं इम्पॉर्टंट. मी क्लासरूममध्ये काय करतो ते मी आता शेअर करतो. त्यांना शिकवताना अरे बाबा आता क्लासरूममध्ये शिकवताना कुठले त्याने रिअल टाइम प्रॉब्लेम ऑब्झर्व करावा विद्यार्थ्यांनी. त्याला ती मोटिवेशनची गरज आहे. कारण मुलगा हा मे बी सिटीतला असेल, खेड्यातला असेल, तो गावाकडचा असेल, सांगता नाही की त्याला की केस स्टडीज सांगायच्या सुरुवातीला. इंजिनिअरिंग काय असतं, इंजिनिअरिंगचं इम्पॉर्टन्स काय आहे, रिअल टाइम प्रॉब्लेम्स काय असतात. फॉर एक्झाम्पल हर्षवर्धन झाला माझा एक मुलगा आहे गुजरातचा, त्याने ड्रोन्स तयार केले इंडियन आर्मीसाठी. तो त्याने बघितलं, तो न्यूज बघत होता की असं करता करता आपले जे सोल्जर्स आहेत त्याचा त्या माईनवर पाय पडतो आणि ती माईन ब्लास्ट होतो आणि तो मरतो. मग आपल्या सोल्जरना आपण सेव्ह कसं करू? त्याने तो प्रॉब्लेम ऑब्झर्व केला. त्याने रोबोट बनवला, रोबोट फेल केला, पडला तर त्याला कोण सरळ करेल त्या बर्फाच्या प्रदेशामध्ये. देन ही स्विच टू ड्रोन, आणि करता करता त्याचं ड्रोन बनलं. त्याचा 5 करोड रुपयाचा त्याचा MOU साईन झाला. त्याचा MOU साईन झाला आणि त्याची स्वतःचा स्टार्टअप सुरू. अशा बऱ्याचशा केस स्टडीज आहेत. मुलांना जर आपण केस स्टडीज सांगितलं, अवेअरनेस प्रोग्राम्स, आणि त्यांनी प्रॉब्लेम ऑब्झर्व कसा करायचा, ऑब्झर्वेशनमधनं इनोव्हेशन ही संकल्पना मी मुलांकडनं करून घेतोय. की त्याने कुठला ॲग्रिकल्चरल प्रॉब्लेम असो, रोडचा प्रॉब्लेम असो, हेल्थकेअर प्रॉब्लेम असो, एनी टाईप ऑफ इंडस्ट्री ऑर रिअल टाइम प्रॉब्लेम, इंडस्ट्रीतले पण प्रॉब्लेम. म्हणजे माझ्या फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांनी इंडस्ट्रीचे पण बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. एक रबर कॉट कटिंग मशीन XYZ वाळूच्या इंडस्ट्रीमधनं त्यांनी फर्स्ट इयरच्या मुलांनी ते कम्प्लीट केलं की त्याला आता आपण कमर्शियलला करू शकतो, कन्वर्ट करू शकतो. असे बरेचसे प्रोजेक्टवरती मुलांनी काम केलं. करता करता त्याच्यामध्ये तुला स्वतःचा ही आयडिया माझी डेव्हलप झाली, याला मी कसं करू. ते फर्स्ट इयरचा मुलगा बोलतो बरं कसं, मग याला मी नेक्स्ट लेवलला कसं नेऊ. मग त्याला तिथे खऱ्या अर्थाने आपल्याला सपोर्टची गरज आहे. देन दॅट आयडिया कुड बी इन्क्युबेटेड. असं मला वाटते हा एक जो ट्रेनिंगचा जो ही जी मेथॉडॉलॉजी आहे ही जर इम्प्लिमेंट केली तर मे बी एंटरप्रेन्योरियल माइंडसेट मॅक्सिमम डेव्हलप होईल. आणि खऱ्या अर्थाने आपण विज्ञानाकडनं तंत्रज्ञानाकडे वळूयात.
आज जे पेर होते असं मला वाटतं. थँक्यू. नमस्कार सर्वांना. माझं यांच्यासोबत तर सगळ्यांच्या सोबत सहमत आहेच आहे, परंतु आपल्या संभाजीनगरचा इतिहास आहे की आपण खूप सारे रेकॉर्ड ब्रेक केले आहे. मग ते मर्सिडीज घ्यायचे असतील किंवा एका दिवसात 1 लाख वृक्ष लावायचे असतील किंवा जनगण म्हणायचं असेल ते मोठ्या संख्येने किंवा MIT सोलर कुकरवरती कुकिंग तेही आपण रेकॉर्ड्स केलेले आहे. तर मॅजिकची सुरुवात आपल्या शहरापासून आहे. तर आपली फार मोठी जबाबदारी आहे की हे जे शासकीय ज्या प्रोग्राम आहेत ते तर आपण रन करतोच आहे, पण त्याचं खूप जास्त आउटपुट नाही निघत आहे. तर आपल्याला एक याला मिशन म्हणून घ्यावं लागेल, जेणेकरून जसं साहित्य संमेलन झालं होतं तर वृक्ष आपले ग्रंथदिंडी काढली होती, वृक्षदिंडी निघते, तशा प्रकारचे आपल्याला एक प्रोग्राम घेऊन सगळ्या स्कूल आणि कॉलेजला कनेक्ट करावं लागतील, सगळ्या ITIला कनेक्ट करावं लागतील, जेणेकरून सगळ्यामध्ये अवेअरनेस येईल आणि रोजगार देणाऱ्यापेक्षा घेणाऱ्यापेक्षा किंवा रोजगाराला जाण्यापेक्षा रोजगार देणारा किती मोठा आहे हे समजून सांगावं लागेल. आणि प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये सगळ्यांना असं इनिशिएटिव्ह घेऊन आपल्या शहरामध्ये या बाबतीत थोडंसं अवेअरनेस करावं लागेल की हा प्रोग्राम जो आहे तो लोकल नसून ग्लोबल करायचा. अशा दृष्टिकोनातून जर मिशन घेतलं आपण तर अवेअरनेस होऊ शकतो. थँक्यू. Good morning, one and all. My name is Mausam Chaudhary, and I am here on behalf of our director, Shri A.K. Rao sir, Director and Head, CPET Aurangabad, Government of India. So, because the roundtable conference, as ma'am very well said, the first point becomes how to create a mindset, become an entrepreneur. Let me make it very clear. Last 15 years, I've been into this field. I'm into chemicals and petrochemicals, and I'm corely, invested in this entrepreneurship, especially for women. And I've been transferred, and I've come across many states: West Bengal, Odisha, Tamil Nadu, now Maharashtra. So entrepreneurship is something that's very close to my heart. So let me just tell you, there are 3 points. Many may not agree. मेरे points इतने अच्छे आपको ना लगे, but I'll tell you how I operate. And I've been very successful in doing this. And when I do this, let me make it very clear, I do not opt for higher studies. अभी CPET में हमारे पास डिप्लोमा के कोर्सेज होते हैं. So we run diploma, post graduate diploma. I'm also the HOD for my department. I'm also the placement in charge. So giving employment is something I take salary for. In spite of that, telling everybody, I tell all my students कि नौकरी लो, 2 साल काम करो, and अपना गांव में अपना एक second hand machine लगाओ and become an entrepreneur. Many people, they go for higher studies. Diploma के बाद it's an easy lateral. They take a second year BTech. BTech के बाद भी same salary है, कम ज़्यादा 19-20. BTech के बाद they go for a lateral, and their lateral is not allowed, so they go for a normal 2-year MTech. वहाँ पे जाके भी almost BTech जितनी ही salary है. So opting for higher studies at the academic level, I think we are very good with ITIs, we are very good with diplomas, and I think that's sufficient. So breaking the student into making of modules, project cut copy paste ना करके, जैसे अभी ये सर ने कहा, I very well, I am with him. ग्राउंड लेवल पे फैकल्टी इस तरह के हो कि भाई प्रोजेक्ट्स उसको कट कॉपी पेस्ट में मार्क्स ही ना दो. गेट वेरी स्ट्रिक्ट, नॉट एज लिबरल. दैट इज वन. सेकंड इज हायर स्टडीज अच्छी बात है, बट देयर आर मेनी कॉलेजेस जहाँ पे सीट्स खाली है, सो देयर इज नो रश फॉर हायर स्टडीज. एंटरप्रेन्योर बनने के लिए 2 साल नौकरी करके चुपचाप एक कंपनी डालो. कंपनीज के लिए अभी 2 मेजर चीज़ें हैं. एक होता है सबसे बड़ी बात फिनेंशियल डिपेंडेंसी, जो कि हमारे पास whenever I go, last 4.5 years I'm in Aurangabad, I'm posted here. मैं जहाँ पे भी मैंने दिया है lectures, ma'am will also know, I've been through MCD, I've been through many sessions, and I give my sessions free of cost. तो जहाँ पे भी दिया है, I've told them कि बहुत सारे बैंक वाले मिल जाएंगे, take loan for us, from us, Startup India, Stand Up India, बहुत सारे. मैं आपको बताती हूँ, there are many government schemes जहाँ पे common facility center through DICs and all available है. CPET is also one of them. बहुत सारे और जगह पे है. अभी चलो CPET औरंगाबाद में है, महाराष्ट्र में बहुत सारे अलग अलग डिस्ट्रिक्ट्स है. टेक अ नोट ऑफ इट. मशीन्स कहाँ पे अवेलेबल है, कॉमन फैसिलिटी सेंटर के तहत गवर्नमेंट के थ्रू मशीन्स आप इस्तेमाल कर सकते हैं. 300 रुपये 400 रुपये प्रति घंटे के हिसाब से.
बच्चे के ऊपर लोन का दबाव नहीं रहता है, एंटरप्रेन्योरशिप बनने के लिए इससे अच्छा कोई मुकाम नहीं है. So there are 3 points that I said. First is higher studies, we can delay them, let them get with the basics, technical training में with IITIs and the diplomas and also the post diplomas. Second is there is a common facility center available at every DIC of the district. Check with them, check with all the government schemes. हमको we are bound to give them machines. Machines हमारे पास इतने करोड़ों के हैं, मशीन चलाना काम है, जितने भी सरकारी लोग हैं, इंक्लूडिंग मी. वो मशीन्स के ऊपर वो पर शिफ्ट 8 घंटे का शिफ्ट होता है, 300 रुपये पर घंटे का होता है. दे कैन एक्चुअली यूज द मशीन्स और उनको बिल्कुल लाखों का लोन लेने की ज़रूरत नहीं है. सो बाय डूइंग दिस द माइंडसेट फॉर बिकमिंग एन एंटरप्रेन्योर गेट्स वेरी इजी, क्योंकि लोन लेने से आस पड़ोस वाले नातेवाईक नहीं दे सकते. यू नो हाउ इट इज. सेकेंड पॉइंट वो था. थर्ड पॉइंट था प्रोजेक्ट रिपोर्ट्स. कोई भी टेक्निकल ट्रेनिंग हो उसमें प्रोजेक्ट रिपोर्ट्स काइंडली, चाहे वो MSBT के थ्रू हो, चाहे वो UGC का हो, चाहे वो AICTE का हो, कट कॉपी पेस्ट शुड नॉट बी अलाउड no matter how easy it looks. अगर सच में एंटरप्रेन्योर बनाना है, give them live projects. We are blessed. औरंगाबाद में बहुत सारे इंडस्ट्रीज है. We are already in a automobile hub. Take any live projects. Companies बैठे हैं देने के लिए. That comes under the CSR. बिना पैसे लिए live projects लो, solve करो. That is how I conclude. Thank you and thank you for giving me this opportunity. Thank you. So I think ma'am's 3 points made, they were very straight, and of course there'll be, I think 2 opinions on the same. I think this is I learned after the, mentors, give guidance to our startups. There are 2 things. As ma'am said, if I can go as an entrepreneur mindset, get an experience and start my own company, or 2, I stay away from employment, to be in the track of becoming an entrepreneur. So could you just add more on this, if anyone could add on this? मी थोडं बेसिक वरती बोलतो. ॲक्च्युली आतापर्यंत जेवढं डिस्कशन झालं, आपल्याला आपल्या आता प्रोजेक्टमध्ये काही पॉईंट्स ॲड करायचे आहेत की जेणेकरून आपल्याला पुढे चालून त्याचं इम्प्लिमेंटेशन करता येईल. आपला सध्या हा मुद्दा चालू आहे. परंतु एक लक्षात असं आलं की सर्वजण त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये असेल किंवा त्यांच्या माइंडसेटमध्ये असेल किंवा त्यांच्या एक्सपिरियन्समध्ये आहे त्या पद्धतीनेच थिंकिंग सुरू आहे. आपल्याला बेसिक रूटवरती थोडंसं काम करावं लागेल की ॲक्च्युली काय आहे की बेसिक सायन्स जसं SB मध्ये शिकवलं जातं आणि अप्लाइड सायन्स जसं दामोदर सरांनी सांगितलं, ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. एंटरप्रेन्योरशिप आणि इनोव्हेशन आणि आयडिया ह्या पण गोष्टी वेगवेगळ्या आहेत. म्हणजे मूळ विषय असा आहे की विद्यार्थ्यांना मग तो जेव्हा ग्राउंड लेवलवरती आहे, शाळेमध्येच आहे तो विद्यार्थी, आयडिया तिथूनच जनरेट होतो. आयडिया जनरेट होणं म्हणजे हे नॉलेज नाही आहे. बेसिक आपण हा विचार करायला पाहिजे, हे नॉलेज नाही आहे. नॉलेज म्हणजे इंजिनिअरिंग झाल्यानंतर PhD पर्यंत शिक्षण घेतलं जातं, पण आयडिया जनरेट होण्यासाठी ना त्याच्यामध्ये प्रतिभा असायला पाहिजे. ती आयडिया जनरेट होते. तर आपण अवेअरनेस जो करणार आहे, हा अवेअरनेस आपल्याला ग्राउंड रूटवरती जोपर्यंत आपण त्याला घेऊन जाणार नाही, ग्राउंड रूट म्हणजे सर्वच विद्यार्थी एंटरप्रेन्युअर होणार नाही किंवा सर्वच विद्यार्थी इनोव्हेटर होणार नाही. आपल्याला शब्द खूप मोठे मोठे वाटतात, पण तो विद्यार्थी कुठलाही असेल, तो 9वी 10वी 11वी जसं सरांनी सांगितलं की फर्स्ट इयरचा विद्यार्थ्याकडे आयडिया आहे, मग त्याला जर त्या 100 विद्यार्थ्यांना 1000 विद्यार्थ्यांमधून आपण असे त्याच वेळी म्हणजे मेंटॉरचं काम पहिले हे आहे की त्याला गुरुकुल पद्धतीबद्दल पण बोलले आहे तसं की मेंटॉरचं काम हेच आहे की ह्याच्यामधनं कोण हिरा आहे तो आपल्याला म्हणजे त्याच्यातील जर गुण आहे आपल्याला ते त्याच्यासाठी जर गाईडलाईन आपल्याला काही आणता आल्या मॅजिक थ्रू अशा काही गाईडलाईन आहे, आपल्याला असे काही मेंटॉर जर तयार करता आले, जसे दामोदर सर आहे, मी त्यांना पर्सनली ओळखतो की ते स्वतःच भरपूर सारे सायन्स इनोव्हेशनचे स्वतः त्यांच्याकडे घरी आहेत. म्हणजे असे मेंटॉर जर आपण तयार करू शकलो की त्यांना चालता फिरता म्हणजे कोणी भेटलं की एखादी आयडिया त्याला कॅप्चर करता आली, मग आपण जर काही पाथवे तयार केला त्याच्यासाठी काही फ्रेमवर्क आपण तयार केली की आपल्याला पहिली आयडिया मिळाली, ज्याच्याकडे आयडिया आहे, ज्याला आपला प्लॅटफॉर्म माहिती आहे तोच आपल्याकडे येणार आहे. परंतु असे खूप सारे मुलं आहेत की ज्यांच्याकडे आयडिया आहे पण आपण त्यात पकडू नाही शकतो. तर ह्या पहिल्या मुद्द्यामध्ये जर आपल्याला हा मुद्दा जर ऍड करता आला की आपल्याला मेंटॉर असा पाहिजे की त्यांनी चालताना बोलताना वागतानाच असे लोक शोधता यायला पाहिजे, आयडिया शोधता यायला पाहिजे, नंतर आपण त्याला कल्टिवेट करू. तर हा जर मुद्दा जर आला तर प्लीज. Definitely, sir.
I think we've added these points in the coming points that we'll be discussing. And so we have 9 points to discuss. I think we can be concrete from now, and I'll keep a time track. So I think I would like to request everyone to be active in all the suggestions for each point. So Regarding this, I would like to say only one thing in a short. As far as mindset goes, students are becoming aware about this initiative, and they are trying. However, the biggest hurdle is from parent side and the teacher side. So if at all some mindset change is required, it is required there only. कारण आपण नेहमी पाहतो पॅरेंट्स पण आणि टीचर्स पण वर्गात किंवा घरी म्हणताना हेच म्हणतात की तुला हे नाही आलं तर कुठली कंपनी तुला नोकरी देईल. हे कोणीच म्हणत नाही की तू हे नाही केलं तर तू कसा मोठा बिझनेसमॅन होशील. तर या काइंडचं माइंडसेट तयार करण्यासाठी एक वेगळं काहीतरी काम करायला लागेल आपल्याला असं मला वाटतं. याला जोडून एक मुद्दा असा महत्त्वाचा आहे की आपण फक्त इंजिनिअरिंग किंवा याच्या संबंधी बोलतोय किंवा टेक्निकल साईड बद्दल बोलतो, पण नॉन टेक्निकल साईडचा मुलगा उमेदवार एंटरप्रेन्योर होऊ शकत नाही का? म्हणजे मला खरं ठिकाणी नमूद करावं वाटतं इथं युनिव्हर्सिटीचे प्रतिनिधी आवश्यक होते आणि अजून 2-3 संस्थांनी नाव नाही घेत, पण सगळ्यांनी ह्या अशा म्हणजे ब्रेनस्टॉर्मिंग कार्यक्रमात जर समजा सहभाग घेतला, म्हणजे मी जेव्हा सर महाविद्यालयाला विशेषतः नॉन टेक्निकलला जेव्हा मी सर भेट देतो तर मुलं आर्ट्स आणि कॉमर्सचे 11वी 12वी आणि इव्हन ग्रॅज्युएटचे मुलंच येत नाहीत कॉलेजला. थोडं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि मग आपण एंटरप्रेन्योरशिप हा फार मोठी गोष्ट आहे. आणि त्याला जोडून मौसम मॅडमनी जो मुद्दा मांडला खूप सुंदर आहे की स्किलिंग म्हणजे एंटरप्रेन्योरशिपचा रस्ता स्किलिंग मधून जातो. म्हणजे स्किलिंग काय आहे, एंटरप्रेन्योरशिप काय आहे, ह्या कन्सेप्ट जोपर्यंत जात नाही आणि किंवा ते कॅन्डिडेट जोपर्यंत आपल्या त्या महाविद्यालयापर्यंत किंवा आपल्यापर्यंत येत नाही, जोपर्यंत त्यांचं आपलं इंटरॅक्शन होत नाही, तोपर्यंत हा मुद्दा काही पुढे जाणार नाही, गाडी पुढे जाणार नाही. So I think there are very open loops for this discussion. There are points that connect again and again, and we've created those points. I think we've, sir, also addressed your point on getting into grassroots or somebody who's not coming from an opportunity background. So I think we'll cover that, and so duly noted by me. I think we'll probably request the government only to get all of these people on one platform to brainstorm maybe. So yeah, Shashikant, maybe you can go on to the second one. Yes. So as rightly said, mentoring the mentor. I think this is also a mantra that Modi ji keeps saying. Even their followers have been saying that mentoring the mentor is very important. So how do we plan and execute this? Any specific suggestion on this? सर मला असं वाटतं हे जे 2 मुद्दे आहेत एंटरप्रेन्योरशिप आणि इनोव्हेशन, ह्या दोन्हीमधला डिफरन्स आपण तोपर्यंत मेंटॉरला कळवणार नाही. म्हणजे त्यांचं जसं मेंटॉरशिप जितकं इम्पॉर्टंट आहे त्यांच्यात रुजवणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. आपण काही अवेअरनेस प्रोग्राम जर आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये मॅजिक थ्रू जर आपण असे घेतले की आपण अशा काही लोकांना प्रत्येक इन्स्टिट्यूटमध्ये असतील किंवा आपण ग्रुप केला समजा इन्स्टिट्यूटचा आणि एखाद्या पर्टिक्युलर पर्सनला आपण ह्या सर्व कामासाठी जर आपण करू शकलो म्हणजे ट्रेन करू शकलो तर म्हणजे व्यवस्थित आपला मोटिव्ह साध्य होऊ शकतो. I have something to I have something to contribute. जैसे नए चीज़ों में we have these new education policies, we get so many new skill sets every day in day out. as सर ने भी बताया एकदम rightly said, there is a difference between everything. See, we are all driven by targets. आपको भी है, मुझे भी है, we all है. ये जो mentorship वाला है ना, there is no target to it. अभी नया निकला है स्टूडेंट्स का क्लब बनाओ तो पेपर में क्लब बन जाता है. He is very correct. लेकिन क्या क्लब के लिए अलग से किसी आदमी को आपने लिया? नो. डिड यू अपॉइंट समबडी एल्स? नो. क्योंकि उसका कोई अलग से नोट ही नहीं बनेगा, उसके लिए फाइनेंशियल अप्रूवल नहीं आएगा. मेरे को मेरे बॉस को मेरे हेड ऑफिस को मंत्रालय से, दिल्ली से
मुश्किल है। वैसे ही मेंटर को अगर आपको मेंटोरिंग करना है तो मेंटर तब करेगा ना जब आप उसको दूसरे काम से छुटकारा दोगे। तो मेंटर बनाने के लिए एक अलग से उसका डिपार्टमेंट बनेगा। ऑनेस्टली एंटरप्रेन्योरशिप इज जस्ट इन एन एड ऑन। ही इज वेरी करेक्ट इन दिस। आई एम वेरी मच इन सिंक विद व्हाट ही सेड। पहले उनको समझाया जाए कि बाबा डिफरेंस क्या है। मेंटोर हर कोई है, हम में से पक्के हर किसी के पास एक्सपीरियंस है, हम में से इनफैक्ट किसी किसी के पास इतना जज्बा है कि जैसे मेनी पीपल आर इंक्लाइंड टुवर्ड्स स्टूडेंट्स, उनके दिन रात स्टूडेंट्स के साथ बीतते हैं। स्टूडेंट्स दे आर अप्रोचेबल, स्टूडेंट उनको अप्रोच करते हैं, उनके पास कोई कमी नहीं है जोश की, लेकिन उनके पास काम इतना होता है। सो बिफोर यू मेंटोर बिफोर यू थिंक ऑफ मेंटोरिंग अ मेंटोर, there should be a specific time or designation or maybe a department allocated कि उस मेंटोर को ऑक्सीजन मिले कि वो मेंटोर कर पाए दूसरे बच्चों को। सो बिफोर यू मेंटोर देम, the difference between innovation, incubation, separate fields and more of these ये जो राउंड टेबल कॉन्फ्रेंसेस है, these are actually very much useful। अगर उनको इतना भी छोड़ा जाए and if they come together to meet, leaving behind their work, I think half work is done there itself। So this is one thing that I would suggest। हमने हमारे यहाँ मेंटर डेवलपमेंट प्रोग्राम अभी किया लास्ट 3 महीने हो गए। पूरे ऑल 40 ऑफिसर्स के उसमें एक पॉइंट बार बार इमर्ज के आ रहा था कि मेंटी, रोल ऑफ मेंटी, मेंटर के बारे में पूरा फोकस किया जाता, पर मेंटी को एग्जैक्टली क्या चाहिए, मेंटी मेंटरशिप मांग रहा है क्या, मेंटी और मेंटर का तो आई विल टीच यू लेसन, मी सांगतो हे कर, म्हणजे अगर वो मेंटर इस तरीके से अगर आगे बढ़ रहा होगा यानी टीचर सेंटर थेरेपी के मुताबिक, तो वो लर्नर सेंटर थेरेपी ये मेंटरशिप में आना की मेंटी क्या चाह रहा है। और सरांनी जसं राईटली आपण जी चर्चा करतो आहे की त्याची ती आयडिया म्हणजे त्याच्यात प्रतिभा शब्द वापरला त्यांनी, ती एस्टिमेट करणं आणि अलगदपणे म्हणजे फुलांच्या कांद्याच्या पाती जशा आपण एक एक अलगद हे काढतो फुलाच्या, तशा पद्धतीने त्याला हे करणं। नाही तर मग आता हे चालू आहे तर मग तू आता हे जुगाड वापर आणि या पद्धतीने कर, किंवा जगभर हे चालू आहे म्हणून मग मल्टी स्किलिंग त्याच्यामध्ये। आणि मौसम मॅडमने जो राईटला मुद्दा सांगितला की हे करण्यासाठी ते बिना टार्गेट, नाही तर मग ते असंख्य कामांपैकी शिक्षकाला जसं असंख्य गोष्टीला जुंपलं जातं टार्गेट म्हणून त्याच्यातलं त्या ठिकाणी, कारण तो नोबेल प्रोफेशन आहे म्हणून तसा, तर मग आता हे करणं तो टार्गेट ओरिएंटेड क्लब स्थापन करायचा का, घ्या युथ क्लब स्थापन केला, विमेन सेल स्थापन करायचा का, विमेन सेल पाठी लागली, विमेन सेल स्थापन केला, पण त्याच्यातला जो कणा आहे मुख्य तो पकडण्यासाठी त्याच्यासाठी परदेशामध्ये जशा पद्धतीने म्हणजे ते बघतो ना आपण अजेंडा, सकाळी गेलो आणि 2 तासात पाहून अजेंडा परत आलो, फॉरेनर्स 8-8 दिवस ते एक एक बघतात आणि आपण त्यांच्याकडे वेड्यासारखे पाहतो, हे 8 दिवस काय इथे करून राहिले बघ, काय भिंतींमध्ये बघून राहिले। सो दिस इज द कॉन्सेप्ट की मेंटरशिपमध्ये अशी मेंटरशिप त्याच्यामध्ये देऊन जर आपण पाहिजेचे 50 घडवण्यापेक्षा 5-10 निवडत तर त्याच्यामधले मेंटी आणि त्या दृष्टीने पूरक हा विचार अर्थात थोडासा कॉस्टली अफेअर होऊ शकतो आपल्या देशाकरता, पण आता विकसित भारतमध्ये मला वाटतं करायला हरकत नाही, प्रयोग हा करू शकतो आपण। म्हणजे ज्या पद्धतीच्या आपल्या सगळ्या चर्चा सुरू आहेत माननीय पंतप्रधानांच्या, तर त्या दृष्टीने आपण याला या पद्धतीने जोरकसपणे त्याला फंड्स आणि हे करून अशीच कल्पना जर राबवली तर मला वाटतं तो क्वालिटेटिव्हली मुद्दा आपल्याला पुढे नेता येईल। मेंटीला तिथे हे मेंटॉरनी करणे म्हणजे माझ्या बोलण्याचा सार जे आहे, मेंटीला काय नेमकं हवं आहे आणि त्याला जे हवं आहे ते करू द्या। पॅरेंटिंगमध्ये सरांनी तो मुद्दा राईटली सरांनी तोच कोट केला की पॅरेंट्स म्हणजे मी नाही झालो तर हा उद्योग तू कर, माझ्या घरचा बिझनेस तू आता पुढे सांभाळ, मी डॉक्टर आहे तर तू आता डॉक्टरमध्येच पुढे शिक, हे न करता त्या मेंटीला काय हवं आहे हे मेंटरशिपमध्ये बघणं आणि त्यासाठी मेंटॉरचं ओरिएंटेशन असा आमच्या याच्यामधला आलेला तो सगळ्यांचा तो मुद्दा होता, मेंटर जे आहे तो विषय आहे। सर मला एक पॉईंट इथे आपण नोट करावं वाटतं की टीचर्सची इथे रिस्पॉन्सिबिलिटी खूप मोठी जसं मी कारण आम्ही जेव्हा एंटरप्रेन्योरशिप शिकवतो पुस्तकातनं क्लासरूममध्ये आणि क्लासरूममधनं फक्त ते एंटरप्रेन्योरशिप मुलांपर्यंत पोहोचत नाही। मी कीर्तक सरांचं एक सेशन घेतलं होतं आणि तो जो बदल आम्हाला दिसला, कीर्तक सरांचं सेशन झाल्यानंतर मुलांच्या मनात 50 प्रश्न निर्माण झाले की कुठलंही बॅकग्राऊंड नसताना, कुठलाही सपोर्ट नसताना यांनी स्वतः ती आयडिया ती धडपड कशी केली। हा बदल जर आपल्याला करायचा असेल तर टीचर्सची तयारी करून घेणं हा पहिला पॉईंट, आणि असा एक पूल तयार करणं जे सक्सेसफुल एंटरप्रेन्योर्स आहेत त्यांचा पूल तयार करून तो मुलांपर्यंत पोहोचवणं, कशा प्रकारे आयडिया जनरेट होते किंवा कशा प्रकारे स्टार्टअप एस्टॅब्लिश केला जातो
कारण त्याचे पाय ओढणारे खूप असतात. त्याला सुरुवातीला ज्या फेजेसमधनं जावं लागतं आणि अशा काही सेशन्समधनं, आणि खरंच तो अनुभव खूप वेगळा होता. सांगायचं होतं की मुलांमध्ये त्याच्यानंतर 50 प्रश्न निर्माण झाले की सर आम्हाला असं काही करता येईल का. मग अशा अनुभवी स्टार्टअपच्या सेशन्स थ्रू आपल्याला जास्तीत जास्त मुलांमध्ये ती क्युरिओसिटी क्रिएट करतात असं म्हणतो. Thank you so much, sir. I think to conclude this point, I can really say that we can prepare the mentor. Mentor can be the parents, the teachers, and of course a dedicated mentor. And also preparing the institute towards entrepreneurship. And then understand what a mentee would need. And then connect them with maybe the alumni who are, startups like Baby Cloud, for example, can go to their college and just educate them that, okay, I was sitting here and I became an entrepreneur. Or connect the students, like sir rightly said, take a session with probably industry experts to help them कि मैं entrepreneur हूँ और मुझ जैसा बनना है, तो this is what I did, you can follow these steps. Yeah. I'll add one point only. Mentor अगर खुद स्टार्टअप ओनर हो तो that would more beneficial. महाराष्ट्र स्टेट युनिव्हर्सिटी मुंबईला परवा एक वर्कशॉप झाला, तिथे हा मुद्दा खूप प्रकर्षाने डिस्कशन झाला याच्यामध्ये. कारण तो मेंटरला जर तो जर स्वतः उद्योजक असला तर तो चांगला गाईड. तसं आता मॅजिकचं आपलं सक्सेसफुल आहे बिकॉज ऑफ ऑल ऑफ दी व्हेरी एक्सपिरियन्स ऑन्टरप्रिनर्स है ना. त्यामुळे तसा जर तो मेंटर असला, त्याचा काहीतरी स्टार्टअप जर असला, ते जर कल्चर जर त्या कॉलेजमध्ये किंवा त्या इन्स्टिट्यूटमध्ये जर डेव्हलप झालं, तशा कॉलेजेसमध्ये जर त्या गोष्टी जर त्याला जर नर्चर केलं, दॅट वुड बी बेनिफिशियल मला असं. Yes, sir. So yes, the conclusive remark is let's give the experience जिसने वो already experience किया है. So yes, Shashikant, the third point. How effective is our infrastructure development at the moment? And is it really being used for the cause? If there is a dedicated infrastructure, like Magic, for example, I'll tell you, Magic मध्ये आम्ही entrepreneursला वेलकम करतो की जर त्यांच्याकडे ऑफिस नसेल तो we have a co-working space. So this is an allocated place to a lot of institutes. तर तिथे तुम्हाला काही addition करायचे आहे. Is it being used? If not, then how can we promote this? So while you're thinking, so there's a very good co-working space kind of culture in Pune, Mumbai. There are a lot of people who come, different companies sit together and work, not just startups but even the big companies. I think that needs to be created here in Aurangabad and then start with the region also. So I would welcome all the suggestions. जसं आपण इथं म्हटलेलं आहे की इन्फ्रास्ट्रक्चर बाबत जसं आपण एक टेबल स्पेस नक्कीच त्या इन्क्युबेटिंगसाठी आपण देतो, परंतु ज्यामध्ये म्हटलं जातं की त्याला लायब्ररी टाईप, जसं की काही बिझनेस प्रोफाईल जर आपल्याला इझिली त्याला अवेलेबल करून देता आल्या, जसं आमच्याकडे लायब्ररी आहे ज्यामध्ये सगळ्या विषयाचे सगळ्या सब्जेक्ट सेक्टर वाईज काही प्रोजेक्ट प्रोफाईल्स आपण अवेलेबल 10,000 प्रोजेक्ट प्रोफाईल जवळपास आहेत. तर जसं हे जर इझी त्यांना जर मिळालं तर फक्त लेटेस्ट रेट जे आहेत ते चेंज करू शकतात आणि इझिली ते आपल्याला या ठिकाणी कॅच करू शकतात. तर ते एक महत्त्वाचं कारण त्यांना नंबर ऑफ बुक्स आपल्याला ई बुक्स तर मिळतात, परंतु ज्याला म्हटलं जाणार लायब्ररीच्या माध्यमातून ते जर अवेलेबल करून देता आलं तर त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये नक्कीच त्यांना मदत करू शकते. एक मुद्दा आहे, माईक असेल तर सर्वांना मागे पण आवडलं. याच्यामध्ये पण काय बेसिक मुद्दा आपण ॲड्रेस करू. बेसिक मुद्दा एकदम की 2 प्रकारचे मुलं असतील, आपण असं ग्राह्य धरू की 2 प्रकारचे, म्हणजे डिवाइड जर केला आपण विद्यार्थ्यांना किंवा एंटरप्रेन्युअरला किंवा एखाद्या इनोव्हेटरला, तर 2 प्रकारचे असतात. एक जो आहे तो ध्येयाने झपाटलेला आहे, त्याला कोणाच्या सपोर्टची गरज नाही, त्याला माहिती आहे की रँचो मॉडेल बघितलं आपण 3 इडियट्स सर्वांनी, तो ध्येयाने झपाटलेला आहे, त्याला गरज नाही आहे कुठल्याच इन्फ्रास्ट्रक्चरची, परंतु त्याला प्लॅटफॉर्म मिळत नाही, तो करणारच आहे, कुठून तरी प्लॅटफॉर्मवरती तो जाईल आणि तो शेवटी त्याचं ध्येय गाठणार आहे. दुसरा जो आहे ना प्रकार, आपण त्यांना ॲड्रेस करतो
दुसरा जो आहे आपण, आणि ह्याला कसं आहे की प्रत्येक पावलावरती आपण त्याला सपोर्ट देत राहिलो, म्हणजे जसं आता सरांनी पण सांगितलं, मॅडमनी सांगितलं की आपण त्याला जसे जे ऑलरेडी इनोव्हेटर आहेत आपल्याकडे, आता 300+ इनोव्हेटर्स आहेत, यांच्यासाठी आपण इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल करून दिलं, दॅट इज अ गुड थिंग. पण ह्यांना जेव्हा आपण वेळ देतो, हे ज्या पर्टिक्युलर वेळेमध्ये इथे येतील, त्यावेळी समजा जे मेंटॉर आपण आता पहिल्या मुद्द्यामध्ये तयार केले, त्या मेंटॉरनी काही मेंटी असे निवडले, त्यांच्या डे टू डे लाईफमधनं काही मेंटी असे निवडले आणि त्यांना डिवाइड केलं काही सब सेक्टर्समध्ये, की हा याचा, जसं सरांनी सांगितलं की नॉन टेक्निकल असेल तर त्यालाही आपण निवडून ठेवलेलं आहे, परंतु त्या रिलेटेड जर आपल्याकडे कुठे इथे प्रोजेक्ट असेल कुणाचा आणि त्यांचं आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या अधीन राहून की त्यांना इथे काही काम करायचं, ॲट दॅट टाइम आपण त्या 4-5 विद्यार्थ्यांना यांच्या बरोबर बसतो, त्या 4-5 जणांना पण बोलवलं आपण, इरेस्पेक्टिव्ह ऑफ देअर व्हॉटएव्हर दे आर डुईंग, आपण त्यांना पण बोलवलं. तर काय होतं की जो सेकंड टाईपचा मी बोललो विद्यार्थी जे असतात सेकंड टाईपचे, त्यांना पावलावरती जर त्याच्यातनं काही बाहेर मिळतंय आउटपुट, त्याच वेळेस त्याची इच्छा वाढते. बघा, प्रत्येक पावलावरती जर त्याला समजायला लागलं की अरे हे इथपर्यंत पोहोचलेले, मग माझी आयडिया पण मी या रस्त्याने जर घेऊन गेलो तर मी इथपर्यंत येऊ शकतो, यांना एवढा रेव्हेन्यू जनरेट झालाय किंवा यांना एवढं रिकॉग्निशन मिळालं तर मला पण मिळू शकते. त्याला जर प्रत्येक स्टेपवरती आपल्याच इन्फ्रास्ट्रक्चरच्या अंतर्गत अशा इनोव्हेटिव्ह आयडियाज असलेल्या काही विद्यार्थ्यांना जर आपण जसं स्कूलमधनं कॉलेजमधनं आपण त्यांना रिकॉग्नाइज करून ठेवलं आधीच, आणि आपल्याकडे ज्यावेळी जसं पॅरेंटिंग क्लाउड, राईट, बेबी क्लाउडचे जशी टीम आहे, ही टीम ज्यावेळी ते येईल त्यांच्या ब्रेन स्टॉर्मिंगसाठी किंवा नेक्स्ट, त्यावेळी जर आपण 3-4 जणांना यांच्या बरोबर बसवलं तर त्यांना ती आयडिया येईल आणि त्यांना ते पावलावरती काय काय मिळणार आहे हे कळेल. म्हणजे छोटासा मुद्दा होता. सर, आय थिंक यू आर रेफरिंग टू मेंटरिंग सेशन एक त्याच इन्फ्रास्ट्रक्चरवर. सो येस, यस मॅडम, आय एम जस्ट फोकसिंग ऑन द इन्फ्रास्ट्रक्चर. माझ्या संस्थेमध्ये आम्ही शाळेतल्या मुलांना कॉलेजच्या लेवलवरती आणतो, त्यांना ज्या लॅब मिळत नाही त्या लॅब आम्ही आमच्या सायन्सला अवेलेबल करून देतो. माझ्याकडे रिसर्च लॅब आहेत, त्या रिसर्च लॅबसाठी आम्ही मुलांना ते बाहेरचे मुलं आले तर त्यांना वी आर गिव्हिंग देम अँड अलाउ देम टू सेव्ह अवर लॅब्स. आमच्याकडे आता सॉईल असेल, वॉटर असेल, एअर असेल, जर तुम्हाला टेस्ट करून घ्यायची असेल तर एक स्पेशल लॅब आम्ही तयार केलेली आहे. तर तशाही प्रकारचं आम्ही ते इन्फ्रास्ट्रक्चर जे आमच्याकडे आहे ते आम्ही सगळ्यांसाठी ओपन ठेवलेलं आहे. आणि आता NEPमध्ये क्लस्टर फॉर्म करणे हा याच्यावरती फोकस आहे. ज्या कॉलेजमध्ये ज्या अवेलेबल्स नाही आहेत, जे रिसोर्सेस नसतील आणि जे माझ्याकडे असतील किंवा माझ्याकडे नाही त्यांच्याकडे असतील, तर त्यांचा एक क्लस्टर फॉर्म करून आपण इन्फ्रास्ट्रक्चरचं शेअरिंग करू शकतो. फक्त इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे आणि त्यामुळे मला हे करता येत नाही आहे, दिस शुड नॉट बी एक्सक्यूज. मला वाटतं आपण एज्युकेशन इन्स्टिट्यूट असतील किंवा तुमच्या इंडस्ट्रीयल इन्स्टिट्यूट असतील, यांचं जो अकॅडमिया आहे, अकॅडमिक आणि इंडस्ट्री यांचं जर आपण थोडंसं टाईप केलं आणि काही इन्स्टिट्यूट आपण आयडेंटिफाय केल्या आणि त्यांचं शेअरिंग केलं तर मला वाटतं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायला आपण किमान औरंगाबादमध्ये सक्सेसफुल होऊया. Yes, sir. To conclude this, I think the awareness of infrastructure, कुठे कुठे काय availability आहे आणि मग त्यांना ecosystem connect देणं is very important. So moving on to the other point. एक मुद्दा आणखी त्याच्यात घेते, नेटवर्किंग. Yes. म्हणजे आता आमचं इन्फ्रास्ट्रक्चर नाही, आमच्याकडे ट्रेनिंग हॉल्स आहेत आणि जनरल एंटरप्रेन्योरशिपचे सगळे आम्ही कार्यक्रम घेतो. स्किलिंगचं महत्त्व जे आता आलेलं आहे, स्किलिंगशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आता या सगळ्या ठिकाणी कुठे कुठे पॉलिटेक्निक किंवा ITI प्रमाणे MCD इन्फ्रास्ट्रक्चर उभारू शकत नाही. तर फ्रॉम द इन्सेप्शन 88 पासून आम्ही नेटवर्किंगमध्ये काम करतो. म्हणजे अवॉइड तर काही करायचं नाही एंटरप्रेन्योरशिपमध्ये, पण इन्फ्रास्ट्रक्चरही तुमच्याकडे पाहिजे कारण ते करायचं म्हटलं. मग देन वी गो ऑन नेटवर्किंग. पहिले फ्रँचायझी मॉडेल होतं, काही पॉलिसीज आमच्या मॅन्डेटमध्ये चेंज केल्या, आता आम्ही एम्पॅनलमेंट पद्धतीने काम करतो. ते सरांनी राईटली जो मुद्दा सांगितला की इन्फ्रास्ट्रक्चर तर आवश्यक आहे, पण ते तुमचं स्वतःचंच असलं पाहिजे असं काही गरज नाही. म्हणजे उद्योजकाच्या बाबतीत ते म्हटलं जातं ना, तर तो स्वतःचं घर बांधत नाही, भाड्याच्या घरात तो राहतो. म्हणजे जो वाईज आहे तो बांधतो, म्हणजे भाड्याच्या घरामध्ये राहतो आणि फुल स्वतःचं घर बांधतो कारण तो तिथं गुंतलेला असतो. त्याच पद्धतीने नेटवर्किंग अप्रोचमध्ये जर तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर उपयोग केला छत्रपती संभाजीनगर किंवा मराठवाड्यामध्ये, तर मला वाटतं राईटली तुम्ही जो मुद्दा मांडला की अशी एक यादी आपल्याला मिळेल की जिथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विद्यापीठापासून तर ITS पर्यंत आपल्याला ते इन्फ्रास्ट्रक्चर नेटवर्किंगमध्ये वापरता येईल.
म्हणजे आपलंच असलं पाहिजे हे राबवण्यासाठी स्वतःचं अशी काही गरज नाही. आणि आम्ही त्या तत्वावरच काम करत आलेलो आहे आतापर्यंत आणि चांगला रिस्पॉन्स आहे. डेफिनेटली याला जोडून एक मुद्दा आहे. आपण बऱ्याचदा काय करतोय, आपण ठीक आहे एंटरप्रेन्योरशिपवर बोलतोय, पण कृषी क्षेत्रात सुद्धा एंटरप्रेन्योरशिप होऊ शकते. आणि त्या शेतकऱ्याला सुद्धा ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलं पाहिजे, जेणेकरून ग्रामीण भाग आपल्याला कनेक्ट करावा लागेल ह्या सगळ्या सोबत. म्हणजे मी तर म्हणजे आपण एवढं भाग्यशाली आहोत. मी बऱ्याचदा म्हणजे विशेषतः औरंगाबाद, संभाजीनगर, की आपल्याकडे एवढं खरं प्रचंड इन्फ्रास्ट्रक्चर आहे ना, पण त्याची अवेअरनेस जे मी जेव्हा आम्ही ग्रामीण भागात जातो ना, त्या मुलांना किंवा त्या शेतकऱ्यांना नाहीच आहे. सगळ्या बाबतीत म्हणजे एज्युकेशन इन्स्टिट्यूट असो, स्किलिंग इन्स्टिट्यूट असो, युनिव्हर्सिटी असो किंवा बाकी सगळंच. सर, आम्ही आमच्या संस्थेमध्ये ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी जिथं जाता येईल आम्हाला सरपंचांकडे तिथं जातो आणि आमचं मॉडेल त्यांच्याकडे रिप्रेझेंट करतो आणि त्यांना मदत करतोय आता. Yes, sir. I think mass awareness is very important on where the infrastructure is available. So, Shashika, yeah. Access to funding. Is every entrepreneur aware of the fund support? I think even in tier 1 cities, a lot of entrepreneurs have bootstrapped their startups, but they do not know that if there is any government scheme that can help them. So, and I would request, because we have a little time constraint here, so maybe we can quickly see all the points, maybe, if that is okay. Yeah. So we can quickly note down all the points that are left, and then we can discuss this together because we are left with only half an hour. So yeah. So access to funding is every entrepreneur aware of the fund support that I mentioned. Fifth, networking and collaboration. How can we improve this? As an entrepreneur bana diya, mindset bana diya, so how can we give them the network to support them? How do we solve the problem of market access? As in, ab entrepreneur bana diya, unhe aware kara diya, but now he's ready with the product because of the infrastructure that we gave them. Now market access kaise karna hai? 7, technology adoption and support to diverse entrepreneurs. I think regional wise, when we say there's manufacturing in Aurangabad, I think we should not just be saying engineering background or IT engineers. I think we should be open to all the entrepreneurs in all the domains. So yeah. And monitoring and evaluation. How can we ensure quality mentoring support? So monitoring, now that the person has made the company, is ready to go to the market, the product is already in there. So how do we monitor this? What are the key aspects of, you know, the critical points that are being, or to run a business? How do we monitor that? And how do we evaluate those startups? How do we identify those startups is the point. 9, how can the startup represent India at an international level? What is your take on international collaboration? I think Honorable Prime Minister rightly said that I want to take this startup not just in India but outside. So how do we support them? उन्होंने successfully business run कर लिया India में, उन्होंने products दे दिए, तो how do we get onto an international level? So these are the points from a journey of a startup from grassroots level where you identify as mentors and parents, and then coming to successful होना या सिर्फ product बनाना या सिर्फ entrepreneur बन के team hire करना is not important. We want them to become unicorns, right? So how do we make them on an international level where we are competing not just with businesses but designs, products, and also the money that comes in? So yes. You can always ask for the points, but yes, these are the points. फोर्थ से चालू करो, जिसको 5th पॉइंट या 6th पॉइंट जहाँ जिसको ऐड करना है, लाइक वी कैन हैव अ कन्वर्सेशन, थोड़ा फास्ट ट्रैक करेंगे. एंड दिस इज जस्ट अ बिगिनिंग, लाइक वी कैन ऑलवेज कीप ऑन discussing about these points. Honestly speaking, if I have to just speak one liner on this, the access
ऑन देने वाला है. Nowadays we are all mobile savvy. वो बच्चे लोग जो करना चाहते हैं, they have two options. One, इसके पास मोबाइल है, he is aware of the funds, उतना वो गूगल कर लेता है. Two, yesterday I have been to one net cafe. आजकल बहुत कम चलते हैं, but net cafe के बाहर उतना इन्फॉर्मेशन है at times that even we are not aware of. MSME के फॉर्म भरने के लिए 75 रुपये, 150 रुपये में स्कॉलरशिप का नया फॉर्म, पुराना फॉर्म 100 रुपये. So if you really want to go to the grassroots level, it is the net cafe, CSC centers. Two, if you want to know honestly कैसे पता चले, तो access to funding is through their own mobiles, they can always find it out. Three, being very honest, they know कि कहाँ पे उनको मिलता है. They are aware of the funds, they are aware of the things. Problem is documentation. And documentation में in the market we see a lot of dalals who extract a lot of money. वहीं पे आधे entrepreneurs दम तोड़ देते हैं. So having access to funding is actually something which should be available online. I believe so. It should be free of cost, so that the middlemen do not take advantage of these new entrepreneurs. जिनके लिए 7,500 देना, like you know, for making a passport भी 7,500 and मैं entrepreneur बनना चाहता हूँ, and उसके लिए भी 7,500 is actually a big deal. वहीं पे आधे लोग they are like no we won't. So these are 2-3 things that I wish. Yeah, that's all. Yes. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला असं वाटतं की उद्योजक बनण्यासाठी खूप सारे पैसे लागतात. म्हणजे आता जर आपण आता ही जी औरंगाबादची पहिली पिढी फार म्हणजे फार मोठी झेप घेतली आपण, तर त्यांच्याकडे काय फार पैसे नव्हते. बरेच जण बजाज ऑटोमध्ये सरांना तर माहिती, आपल्या सगळ्यांना माहिती असेल, बजाज ऑटोमध्ये नोकरी करत होते. म्हणजे हे पहिले आपल्याला त्यांच्या डोक्यातनं काढायला लागेल. आणि एक छोट्या अमाऊंट मधून म्हणजे अक्षरशः 10,000 रुपयामधून सुद्धा बिझनेस सुरू होतो आणि त्यासाठी मुद्रा योजना कुणालाही 10,000 रुपये देते. हे कुठेतरी आपल्याला बिंबवावं लागेल. हा एक मोठा अर्थ आहे. I think so. Online जे awareness मॅमनी सांगितलेलं, awareness of all the schemes, all the CSR partners that are there who are supporting funds. So all of that should come in probably one platform, or every institute should have a billboard where they're saying, you know, this is the news, this is what we're doing. And yes, correctly said. So yeah. आता डिजिटल इंडियामध्ये ऑनलाईनच झालं ना. CMEGP योजना फ्लॅगशिप योजना आहे शासनाची, आम्ही राबवतो. 4 वर्षाच्या अनुभवामध्ये मागच्या वर्षीपासून टोटली 100% ऑनलाईन केलेली आहे. म्हणजे बिचोलिया मॅडमचा जो शब्द होता मिडलमॅन, माननीय पंतप्रधान या वारंवार शब्द वापरतात. तर नो इंटरफेरन्स, एंड युजर तो डायरेक्टली फॉर्म भरेल तिथे आणि ऑनलाईनच त्याचं रजिस्ट्रेशन होईल. त्यालाही कळणार नाही, बँकेलाही कळणार नाही की याचं नेमकं म्हणजे याची हे काय. तो फक्त प्रोफाईल त्याच्या ठिकाणी जाईल आणि तो त्याचा डायरेक्टली त्याला इंटरव्ह्यूला पण फेस टू फेस तो येणार नाही. तांत्रिक काही मुद्दे असतील तर ते पण त्याच्या कव्हर केले जातील आणि त्याचं सँक्शनिंग ऑर्डरच त्याच्या हातामध्ये येईल, ती पण ऑनलाईन पद्धतीने येईल. ट्रेनिंगचं लेटरही त्याला ऑनलाईनच पद्धतीने जाईल. ट्रेनिंग फक्त फिजिकल आहे. कोविडमध्ये ते आपण ऑनलाईन घेतलेलं आहे. ट्रेनिंग म्हणजे ऑनलाईनच होतं कोविडच्या पिरियडमध्ये. ते फक्त त्यांनी आता फिजिकल केलेलं आहे, कारण तो ट्रेनिंगचा तो हा सगळा जो भाग आहे आपला मेंटॉर मेंटी ते इफेक्टिव्ह रिपेमेंट ऑफ लोन करतात, त्यांनी ते फिजिकल ठेवलेलं आहे. तर मला वाटतं इतका बदल, खूप मोठा बदल शासनामध्ये सगळ्या ठिकाणी झालेला आहे ऑनलाईन याचा आता, की हा पुष्कळ पर्सेंटेज कमी झाला आहे. आता त्याच्यातही हा मानसिकतेचा भाग आहे, काय काही प्रकार घडतात नाही घडतात अशातला भाग नाही आहे, पण पुष्कळ कंट्रोल आलेला आहे या सिस्टीममध्ये की फंडिंगच्या बाबतीमध्ये. आणि राईटली जसं सांगितलं की आता तुमच्या योजना तुमच्या टिप्सवर आहेत मोबाईलवर, की तो गुगलवर गेला, गुगल बाबावर का 2 मिनिटात त्याला सगळ्या योजना मिळतात. प्रॉब्लेम पुन्हा तोच आहे की आपल्या कामाची योजना कुठली, म्हणजे मुद्रा नेमकं काय आहे आणि मुद्रातनं आपल्याला काय घ्यायचं आहे हे त्याला कळत नाही. हे सांगण्यासाठी पुन्हा मेंटॉर, फॅकल्टी म्हणजे ट्रेनर, मार्गदर्शक, कन्सल्टंट हा आलाच तिथे, इफेक्टिव्ह कन्सल्टंट. सरांनी सांगितलं तसं की प्रॉब्लेम स्कीमचा नाहीये, फंडचा नाहीये, काहीच नाही. प्रॉब्लेम आम्हाला अनुदान मिळतं का, त्यातून फ्री किती मिळतं, तेवढंच फक्त घ्यायचं. सबसिडी. Definitely. So I think it is all about awareness of this, of all of the schemes available. Definitely. Yeah. Networking and collaboration. How can we improve this? I think in all the institutes, everybody is connected with industries are connected with entrepreneurs. I think this kind of networking and collaboration will help students who want to aspire to become an entrepreneur. So, any takes on this? And any suggestions? Yes. Sorry to be the first person. No. A
according to me, there is a straight answer to this. It's a cheaper version of the answer for this. एक चीज़ जो हम लोग हमेशा भूल जाते हैं, alumni. The alumni that we have. अभी मान के चलिए अगर मैं सिपेट का ले लूँ या किसी का भी ले लेते हैं, every year हमारे से 780-800 स्टूडेंट्स निकलते हैं डिप्लोमा के. मैं खुद लोनी प्रवरा की alumni हूँ, मुझे कोई कॉल भी नहीं करता, मैडम कहाँ पर हो. अगर कोई मुझे वैल्यू करे, अरे मैडम आप कहाँ पर हो एंड व्हाट आर यू डूइंग, जैसे IITs and NITs में ऑनेस्टली होता है, दे डू कनेक्ट, दे आस्क, दे लेट यू नो, देयर इज अ डिफरेंट फोरम फॉर इट. लेकिन वो प्राइवेट में या एक कॉलेजेस में उसमें नहीं आया है. एज अगेन देयर इज नो डिपार्टमेंट टू इट, उसको टारगेट नहीं है, तो नाम के लिए एलुमनी बना दिए. बट एलुमनी डेटाबेस को क्या हम तराशते हैं? डू वी रियली कॉल देम? दे आर नॉट कॉल्ड. उन लोग भी फोन नंबर चेंज कर लेते हैं, दे स्विच, दे गो टू डिफरेंट कंपनीज. वी रियली डू नॉट नो 2021 का जो बच्चा था जो कोविड में था, वो अभी आज कहाँ पर है, व्हाट इज ही डूइंग, द प्लेस वेयर आई हैव प्लेस्ड हिम, इज ही रियली द सेम कंपनी और इज ही स्विच्ड. तो शायद उनमें से बहुत सारे बच्चे एंटरप्रेन्योर्स बन गए. तो वो जो चीज़ है, कनेक्टिंग एंड नेटवर्किंग शुड बी थ्रू आवर ओन रिसोर्सेज. दे आर द बेस्ट पीपल, वर्ड ऑफ माउथ गोज वेरी फार. आई थिंक सो दैट इज वन थिंग. यस, इसमें एक पॉइंट मुझे ऐड करना चाहता हूँ. याच्यात एक पॉइंट मला ऐड करायचं आहे की शेअरिंग ऑफ बेस्ट प्रॅक्टिसेस ऑल ओव्हर. रिसेंटली आम्ही का MBA इन्स्टिट्यूटने एक फार चांगला कन्सेप्ट त्या इंट्रॅक्शनमध्ये ठेवला होता की एक थीम त्यांनी आयडेंटिफाय केली आणि त्या थीमवर त्यांनी मुलांचा एक ग्रुप तयार केला. त्या मुलांच्या ग्रुपबरोबर एक 2 मेंटर टीचर तयार केले आणि एक सर्टन एरियामध्ये त्यांनी त्या टीमला पाठवलं आणि कशा प्रकारचे प्रॉब्लेम त्या थीम रिलेटेड फेस केले जातात त्या प्रॉब्लेमला सेंटरला ठेवून त्याचे सगळे पॅरामीटर्स त्यांनी आयडेंटिफाय केले आणि आज त्यांनी कन्सेप्ट दिला की लेट अस फाइंड आउट सोल्युशन्स टू दिस. तर अशा पद्धतीने ज्या काही बेस्ट प्रॅक्टिसेस सगळ्या रिजनमध्ये किंवा सगळीकडे केल्या जातात ते जर आपल्याला शेअर करता आलं तर त्याच्यामुळे बऱ्याच काही गोष्टी आपल्याला इम्प्लिमेंट करायचं. Yes, sir. To conclude this, I think the cream institutes of our country, IIT and IIMs, have a group of alumni where there are just not students. Yes, sir. So sorry, I just wanted to add a point here. There should be more weight or importance to the second conversation. As startups, हम लोग काफ़ी लोगों से मिल पाते हैं, काफ़ी लोग अलग अलग, अगर हम कॉम्पिटिशन्स में पार्ट ले रहे हैं, अगर हम किसी एक्सपो में पार्ट ले रहे हैं, तो काफ़ी लोग अप्रोच करते हैं, दे शो इंटरेस्ट. बट अगेन व्हेन वी कॉल देम बैक कि हमको आपके साथ कनेक्ट होना है, देन द फर्स्ट क्वेश्चन कम्स कि हम कहाँ मिले थे या व्हाट एग्जैक्टली डू यू रिप्रेजेंट. बट अगर ये हमारे इंक्यूबेशन सेंटर्स से या हमारे कॉलेजेस से, हमारे जो इंस्टीट्यूट्स हमको रिप्रेजेंट करते हैं, उनसे ये बात जाए कि वी आर रिक्वेस्टिंग अ सेकेंड कॉन्वर्जेशन, वी वांट टू टेक दिस फॉरवर्ड, तो उस चीज़ का जो इम्पोर्टेंस होगा, वो जो कोलैबोरेशन होगा, वो स्पीड भी लेगा और साथ ही साथ जो इंटरेस्ट तब दिखकर आया था दोनों पार्टीज में, वो इंटरेस्ट मेंटेन होते हुए दैट कोलैबोरेशन विल गेट कंप्लीटेड. जो आज आधे कॉन्वर्जेशंस हाफ में छूट जाते हैं, द ओनली रीजन इज कि वो सेकेंड कॉन्वर्जेशन प्रॉपर तरीके से नहीं होगा. तो दैट should be given weight. Yes. So to conclude this, I think I was just saying that IITs and IIMs have a very good culture of startups and entrepreneurs. So when they are while they're studying, they get into a group where there are alumni network. It's an alumni network where there is a alumni who acts like a investor and also acts like an entrepreneur. So yeah, definitely. Yes. How do we solve the problem for the off-market access? इसका कोई सोल्यूशन नहीं है. तो वही एंटरप्रेन्योरशिप आती है, कोई करना नहीं. No, I think the market access, I think sir, I think you would agree with me, if an entrepreneur or industry experts guides them, as we rightly do in Magic, I'm marketing also. So industry experts are given to each mentor in terms of the domain that the startup falls under. So I think you as in, so you're a mentor. So when you identify a startup, you can also just find out a network and then maybe that connection can happen. If somebody wants to add in that point, yes, yes ma'am. Like
Baby Cloud has created an app. Correct. So same, every entrepreneur can think of whether he or she can create an app for his business for getting better market access. Yes. So yeah, so getting online is the best practice. That is a best practice. You can reach to more people at minimum cost possible. I think, sir, all the points that we're mentioning, there is no problem. I think there are also success rates. I think we can add that social media has given a lot of. Yes, I think Akshay here, who is our incubatee also, and is a successful startup. He hails from Jalna, and he's a grassroots innovator. So the trailer that we showed in the presentation, he has, I think he rightly says that he got the leads because of social media. So definitely, I think social media, the awareness that you can also do business through that is good. Anyone would like to add it? 365 दिवसामध्ये बरेचसे असे काही इव्हेंट एक्झिबिशन्स आहेत ज्या डेट फिक्स आहेत वर्षभरामध्ये, जसं IITF 14 नोव्हेंबर वगैरे आहेत. अशा काही डेट्स आपल्याला काढून त्यांच्यापर्यंत पोहोचवता आल्या का, जसं की फूडसाठी काही ठरलेलं आहे नसून झालं, असे काही आपल्याला त्यांना देण्यासाठी होऊ शकतं. Ma'am, as in a calendar ready. Yes. सेक्टर स्पेसिफिक एक्झिबिशन्सच्या डेट्स असतात, सिम्पोजियम्स ठरलेले असतात कॅलेंडरचे, ते जर त्या पद्धतीने टॅपअप करता आले तिथे तो एक चांगला तुम्हाला मार्केटिंग करता येतो, फर्स्ट जनरेशन करता चांगला इफेक्ट आणि एक्झिस्टिंग. Yes. Moving on to the next point. Technology adoption and support to diverse entrepreneurs. So yeah, adoption of the technology as in it is just not about theoretical education, but things that are there right now. For example, blockchain, AI that has come. I think the knowledge of that within not just the startups and students, but to mentors as well. And I think that can, sir, anybody would like to add in this point? I think this has been already discussed by Yes. from MCD, wherein he has mentioned skilling is the right path. And 2014, when India took over skilling in a brighter way, skilling was something that gave access to people, even people who are 8th standard pass. So as sir said, technical, non-technical is not a bar. Even standard 10th pass is also not a bar. It's just that anybody can be an entrepreneur, and for that, the access to technology is through skilling. And skilling has got different levels. And last so many years, since 2014 to 23, 24 now, 10 years, we have been working on these modules, National Skill Qualification Framework, NSQF, non-NSQF modules. So there are more modules which can be made. And again, as sir said, they can be sector specific, which is very correct. And if there is somebody who wants to know or wants to work, I want to do a manufacturing, मुझे पता नहीं कैसा है, कैसे करना है. Like many conferences I deliver, I get ladies who come to me, madam मुझे चाय का मसाला बेचना है, and I do not know how to, मसाला मेरे पास है, market कैसे करना है. The good part is India has emerged into a right way, wherein e-marketing and e-distribution, all these sales are very much in vogue. But then उनको packing करना, seal करना, packaging is a multi-billion industry. वहाँ पे प्लास्टिक पैकेजिंग अगर बात हुई, if I talk about plastics, petrochemical जितना nowadays everything is plastic, so I have around only in Aurangabad 72 crore की machinery है, so maybe nobody is aware of, and even people who don't know, maybe they should be knowing this. So it's an availability, and it is available at minimal cost. We can move on to the last point. Yes. At an international level, yeah. Import export, how to be a successful exporter. Every grassroots son of a soil will export to Bhutan, Sri Lanka, बांग्लादेश. हम एक्सपोर्ट बोले तो हम यूरोप, हमारे मन में यूरोप ही आता है, नॉट यूरोप. हमने भूटान को भी भेजा. अमरावती में मैं था तो हमने हनी का प्रोजेक्ट किया था. 2000 टन सर आम्ही खादी ग्रामोद्योग सोबत हनी भूतानला पाठवला. मी असेपर्यंत आणि खादी ग्रामोद्योगची टीम तिथे असेपर्यंत ते चाललं स्टार्टअप चांगलं, त्याला इन्क्युबेशनचे लेवलपर्यंत आणलं होतं. नंतर मग त्याला ती प्रगती म्हणून संस्था होती. 2000 टनापर्यंत तो गेला. सेम नोगाचा प्रयोग केला, नागपूर ऑरेंज ग्रोथचा प्रयोगही आम्ही त्या ठिकाणी केला होता. आम्ही नागपूरला असताना तो पण एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोजेक्ट त्या ठिकाणी होता. अनफॉर्च्युनेटली शासनाचे प्रोजेक्ट्स ते
फंडिंग संपल्यानंतर टेक ओव्हर केले पाहिजे सिस्टीमने. ते सिस्टीम करत नाही आपल्याकडे, ती मानसिकता रुजलेली नाही एंटरप्रिनरशिपची. शासन जोपर्यंत फंडिंग करतं, शासनाचं सगळं जोपर्यंत त्याला मेंटरिंग सुरू राहतं, तो त्याला लिडरशिप मिळतं, तोपर्यंत तो प्रोजेक्ट व्हायबल होतो. तिथून मग सिस्टीममधनं लोक बदलले, सिस्टीम आता हातली फंडिंग बंद झालं का ते लोकांनी टेक ओव्हर करून तो चालवायला पाहिजे. ते होताना दिसत नाही. दोन्ही प्रोजेक्ट इतके चांगले. नोगा, मी विदर्भातला अनुभव सांगतो मी, नोगाही बसता एक्सपोर्टपर्यंत गेलेला आणि तोही बसला. चांगले प्रयोग होत आहे. तर तसं न होता त्याला इंटरनॅशनल लेवलपर्यंत कोपअप करणे, त्यासाठी पुन्हा तेच आपल्या माणसांचं स्किलिंग, अपस्किलिंग, रिस्किलिंग आणि हे करून त्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंटपर्यंत. आता तेव्हा काय मॅजिक किंवा यासारख्या काही सोयी नव्हत्या, या आता आलेल्या आहेत एवढ्या मोठ्या. मला वाटतं हे स्ट्रेंथनिंग करण्याकरता आपल्याला इंटरनॅशनल लेवलला रोल आपल्याला देता येईल. आपल्या युनिकॉर्नची कल्पना मॅडम आपण म्हणता ना, युनिकॉर्नसाठी 7,500 कोटी ना, युनिकॉर्नची व्याख्या मला वाटतं 7,500 कोटीचं युनिट असं म्हणतो आपण युनिकॉर्न. त्याच्यावरही आणखीन एक शब्द वापरतात माननीय पंतप्रधान युनिकॉर्नच्यावर, मला आता रिकॉल होत नाही, ते पण आहे. डिकॉकॉर्न. हां, डिकॉकॉर्न. येस, डिकॉकॉर्नचा उल्लेख त्यांनी केला. तर कोविडमध्ये 100वर मोजणारा आकडा तर 1000पर्यंत आता आपल्याकडे आकडे आपले शेकड्यात गेले युनिकॉर्नचे सुद्धा. इतकी ड्रास्टिक प्रगती होते आपल्याकडे. आपण डिकॉकॉर्नपर्यंत जाऊ शकतो औरंगाबादमध्ये. मर्सिडीज बेन्सचं उदाहरण सरांनी मगाशी कोणीतरी कोट केलं आहे, पण मर्सिडीज बेन्स जर आपण एका दिवसात जागतिक विक्रम केला, ती इथे आहे ती पॉवर. येस, आय थिंक इम्पोर्ट सबस्टिट्यूशन जे आहे ते तर आहेच. आणि इंटरनॅशनल लेवलवर आपल्याला जाण्यासाठी आय थिंक आपल्या इकडे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया रेप्रेझेंट करताना चीफ इनोव्हेशन ऑफिसर आले होते मिस्टर अभय जेरे, आणि त्यांनी खूप नोट डाऊन केलं की आपले स्टार्टअप्स इनोव्हेटिव्ह आहेत, सगळं ठीक आहे, बट मेक देम लुक नाईस. सो आय थिंक डिझायनिंगवर काम आणि बाकी जे स्टँडर्ड इंटरनॅशनली प्रोडक्ट्स जे आहेत त्यांना कसं आपण हे करतो. नावडेज आय थिंक बेबी क्लाउड वुड अग्री. आय थिंक देअर डिझाईन इज फॅन्टॅस्टिक. त्यांच्या ॲप्लिकेशनमध्ये ते जे फॉन्ट्स यूज केलेले आहेत, सो ऑल ऑफ दॅट आय थिंक दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो नॉट जस्ट एक प्रोडक्ट बनवला ते तिथे थांबत नाही, इंटरनॅशनल लेवलवर जाण्यासाठी ते तिथले जे पॉईंट्स आहेत ते आपल्याला कवर करावं लागतील. येस. And you know, when जब कोई हमको विजिट करता है, like when foreigners come and visit India, उन लोग गूगल मैप्स यूज करते हैं. तो अभी जो हम लोग गूगल करते हैं पेट्रोल पंप नियर मी, तो मुझे दिखाता है 2.3 किलोमीटर्स पे there's a petrol pump. There will be a time coming days में the way India is doing, Magic is doing such a fantastic work. बहुत जल्दी you will see manufacturing hub near me, startup near me. उस बच्चे को इस बात का टेंशन नहीं होगा कि मैं मैन्युफैक्चर कहाँ करूँगा. तो common facility center near me. So that thing. I think ma'am, Baby Cloud is noting down their serial entrepreneur next application maybe. So that's an idea for this. Yes, definitely. It's a very good idea, ma'am. I think we can work on that and probably talk to our IT engineers on this. Definitely. So concluding this, I think, sir. एक फक्त न्यूज शेअर करतो मी. परवा टाइम्स ऑफ इंडियामध्ये पुण्यामध्ये वाचलं. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीचा एक रिसर्च आहे, तर युनिकॉर्न्सची स्टडी केली त्यांनी US मधल्या. तर इंडियन कॉलेजेसमधून जे काय होतं त्याच्यात IIT मद्रासचे 16 युनिकॉर्न आहेत US मध्ये, आणि पुण्यातलं PICT म्हणून एक छोटं कॉलेज आहे, 4 युनिकॉर्न आहेत तिथले ॲल्युमिनीचे. प्रियदर्शनी पुणे इन्स्टिट्यूट ऑफ पुणे इन्स्टिट्यूट. आपल्या इथून सुद्धा होऊ शकतं. Yes, definitely, sir. Yes. So we have so with us we have our incubatees who are also successful entrepreneurs. I would like to invite Baby Cloud on the stage and request request Mukund sir to felicitate them. साहब का गूगल अवार्ड मिलने के बाद मैजिक में फेलिसिटेशन ड्यू था, सो वी वर वेटिंग फॉर अ अप्रोप्रिएट अपॉर्चुनिटी. यांची न्यूज पण द्यायला पाहिजे पेपरला. न्यूज आलेली होती. हे आपण घेऊनच आहोत. IT communications.
I request Akshay to come on the stage, and I request Alte sir and Verhade sir to present him with the award. I now request Mukund sir to felicitate Alte sir and Verhade sir. Yes. Thank you so much. Thank you all for being present here with all your thoughts open for discussion, and also we believe that initiatives will be taken with the points noted, duly noted by the Magic team. I now request Mukund sir to conclude this round table. Yeah. Yes, sir. नमस्कार. आपण सर्व इथे आलात आणि आपले व्हॅल्युएबल सजेशन्स किंवा थॉट्स शेअर केले याबद्दल पहिले मी आपल्याला मॅजिक तर्फे धन्यवाद देतो. 9 पॉईंट्सबद्दल थोडक्यात माझं मत सांगतो. पहिला पॉईंट ॲक्च्युली सगळ्यात महत्त्वाचा होता की माइंडसेट कसा क्रिएट करणार. दॅट्स द की, बिकॉज ऑलमोस्ट एव्हरीथिंग एल्स is a means to cater to that mindset. That's the supporting structure that you need. But if the mindset is not there, all that structure is useless. So once you create a need for that structure, everything else will make sense. माझा असा अनुभव आहे की we create infrastructure, there are very few takers. At least quality takers. People come to ask, because if something is given free, there will be people who will ask for it. But worthy takers are very few. We also face this challenge in Magic, that the pipeline of entrepreneurs who need mentoring or who need incubation, that is the biggest challenge we have, creating that pipeline, which is basically creating the mindset. I think the biggest role in creating the mindset is played by parents and teachers. Unfortunately, we don't have school teachers here, but that is the stage at which this mindset is created. A child, if we understand what is the essential difference between an employee and a self-employed person or entrepreneur, the essential difference is an entrepreneur is always an independent-minded person. He refuses to, be put into a structure. He does not like rules. He likes to make rules. He wants to create his own world. He does not want to conform to something which is existing without questioning it. But this is what we attack the most. The moment a child questions, the parent admonishes him. The moment a child questions in class, the teacher does not like it, he is punished. If this is what happens, then we are creating a person who fits into a regimented environment, and the entrepreneur will never fit into that. There is an inverse proportionality between the level of education and entrepreneurship. Why? Because the more a person is educated, the more he is regimented. Our education system itself is wrong. It was created by British. It was created for creating clerks, officers, not entrepreneurs. So the whole system, things are changing. Fortunately, today the education is seeing a world of change. This NEP and the way even it started with, I think, management education, where the education was more, a lot of freedom was given to the students to how they want to learn. There were case studies, and
different opinions about the case study were tolerated. There was no single answer which was correct and everything else was wrong. In fact, that there are multiple correct answers is the first lesson a child should know. Perhaps not in mathematics, but in life, most problems are open-ended. They have multiple answers. Whereas the entire education system is designed to solve closed-ended problems which have only one answer. That does not prepare a child for any life, not just an entrepreneur's life, but any life. Because in life, most problems are open-ended and have multiple solutions, and each solution is equally valid. How much energy you put into implementing that solution determines whether it is a successful solution or a failure. Not what you choose, but how much energy you put into it. So I think first is to create a mindset, and that starts at very early. That starts, but even when they enter higher education, institutions of higher education, which is what is represented here, it is still not late, because they still have, those are formative years, and you can still cultivate that mindset. So teachers have a big role to play. Do not enforce regimentation in your class. Encourage questions, encourage independent behavior, see what the person is wanting to do or say, and channelize that energy rather than, punishing him or putting him into something which is a standard, behavior expected from an ideal student. There is nothing like ideal, there is nothing like normal, there is no average. Every individual is different. Recognize that individuality and encourage it. Because an entrepreneur is his own person, is his own boss. And every enterprise has a different culture, a different flavor. All successful enterprises don't look identical. They are all different. So I think this is the first step. If we solve this effectively, everything else will fall in place. Today the government of India is extremely sensitive to the needs of entrepreneurs. A lot of things have happened, the policies have changed, a lot of transparency has come in governance. So all the problems that my generation complained about in being an entrepreneur actually have disappeared. Market access should not even be discussed. There are so many platforms which are so easy to access. Government itself has a platform called GEM, from where you just register and you can sell to any government department, and it's completely transparent. There are no individual choices. Officer does not have that discretion to choose one supplier over other. If everything else is same and the rate is lower, he has to give that order. He does not even see the entrepreneur of the company. So I think the ecosystem is in place. The need is not there. Not enough demand to consume this ecosystem is there, and that's our biggest challenge. So let's today resolve to address this. There was the second point, which is mentoring the mentor. A thought came to my mind, something I had read long time back in a Peter Drucker book. When you try to solve tomorrow's problems with yesterday's tools, you do a lot of work without any output. So whenever you see inefficiency in any system, you can rest assured that somebody is trying to solve tomorrow's problems with yesterday's tools. Change the tools and the output will change. Teachers need to know this more than anyone else. Thank you very much.